24 मेंबर आहेत. आता चालू करते, मी शेअर करते स्लाइड. स्लाइड शेअर करते. आपण लायसोजेनी ऑफ P22 फाज शेवटचे थोडेसे पॉइंट राहिलेत ते बघूया. इन शॉर्ट 1-2 मिनिटात हे रिवाइज करते. Generally, in all other different phases, C2 gene is responsible to produce the repressor protein, and that repressor protein prevent the expression of phage genes, and lytic cycle is prevented, lysogeny is established. Here the C2 is the gene which is producing repressor protein, while the C1 gene is needed for expression of C2 as well as INT gene. INT gene is the gene which is producing integrase enzyme responsible for integration of the phage genome with the host genome. As well as the C3 also is have the same effect, that is it is needed for expression of C2 and INT. Therefore, with the help of C1 and C3, C2 is producing repressor protein. त्यामुळे ते हे दोन्ही auxiliary genes आहेत for the production of repressor. P22 phage has additional regulatory element. त्यांच्याकडे ह्या सगळ्या बरोबर अजून एक रेग्युलेटरी एलिमेंट आहे which is called as the antigen, which is producing anti-repressor. Antigen जर एक्सप्रेस झाला, anti-repressor जर तयार झाले, तर what they do, they neutralize the repressor protein. आणि repressor protein केले की लायसोजेनी थांबणार आणि लायटिक सायकल मध्ये जाणार. त्यामुळे ANT gene हा जो आहे अँटी रिप्रेसर, इट इज प्रेझेंट ओनली इन P22. But along with this, one more gene is there, MNT, that is MENT gene, which is called as the maintenance gene. And हा जो product आहे, the product of MNT MENT gene inhibit or repress the anti-repressor effect. या अँट जीननी जो तयार केलेला जो इफेक्ट आहे अँटी रिप्रेसर, म्हणजे एकाला कंट्रोल करायला दुसरा, दुसऱ्याला कंट्रोल करायला तिसरा. And this maintenance gene, they inhibit the activity of anti-repressor, and thus repressor get activated and the lysogeny is maintained. In this way, हे जे आहे ह्या पद्धतीने वेगवेगळे रोल आहेत. पहिला C2 चा रिप्रेसर प्रोटीन तयार करणे, C1 आणि C3 त्यांना मदत करणार. C2 ने तयार केलेला रिप्रेसर जो आहे अँटी रिप्रेसर जीन, तो इनहिबिट करतात आणि अँटी रिप्रेसरला घालवायला मेंटेनन्स जीन आहे. असे हे एकमेकांची चेन आहे. Now this anti-repressor no role in the lytic cycle of P22, but the same can neutralize the repressor of other phages like lambda. म्हणजे अँटी रिप्रेसर हा काही फार अँटी लायटिक सायकल मध्ये त्याचा रोल नाही, परंतु एखाद्या होस्टला जर अलॉंग विथ द P22 लॅम्बडाचा फाज जर असेल, त्याच्यामध्ये इन्फेक्शन झालेलं असेल, तर लॅम्बडाचा रिप्रेसर सुद्धा तो न्यूट्रलाइज करायचं काम अँटी रिप्रेसर करतो. In the influence of anti-repressor, prophage detaches from the chromosome and enters in the lytic cycle. Anti-repressor आले की रिप्रेसरचा इफेक्ट गेला, रिप्रेसर नाही म्हणलं की prophage get detached from the chromosome and it enter in the lytic cycle. त्या पद्धतीने अँटी रिप्रेसरचा रोल आहे.
Phage genome replicates to form many copies, and most of the copies engage to form structural capsid protein, and finally the assembly begins. यांच्या लाईफ सायकल मध्ये ही लायसोजेनी लायटिक सायकल ही काय होणार हे एकदा ठरलं की मग तो फाज जिनोम प्रोफाज पासून डिटॅच झालेला फाजचा जिनोम तो स्वतःच्या कॉपीज काढेल, स्ट्रक्चरल प्रोटीन कॅप्सिड तयार होईल आणि सरते शेवटी एक जिनोम आणि कॅप्सिड अशी असेंब्ली सुरुवात होईल. नाउ द असेंब्ली पाथवे. P22 first produces pro-capsid and then packages with DNA. पूर्ण इंटॅक्ट कॅप्सिडच्या ऐवजी पहिल्या सुरुवातीला प्रो कॅप्सिड बरोबर डीएनए पॅक होतो. About 250 molecules of scaffolding present in the pro-capsid assembly. तुम्हाला मी स्काफोल्डिंग याचा रोल मला वाटते लॅम्बडाच्या वेळेला सांगितला होता. मग 5x174 आठवतंय का बघा. मी एक उदाहरण दिलं होतं तुम्हाला की एखाद्या बिल्डिंग मध्ये स्लॅब टाकायचं आहे आपल्याला. आता ही मला गच्ची आपल्या घराची असेल तर ती गच्ची तयार होण्यापूर्वी तिथं काय झालेलं असतं, खालच्या मजल्यावर पत्रे आणि त्याच्या खाली लाकडाचं त्याला सपोर्ट दिला जातो आणि त्याच्यावर ते म्हणजे हे ओतलं जातं कॉन्क्रीटचं लेअर आणि मग तो खालचा पत्रा आणि लाकूड काढून घेतला जातो. हे जे पत्रा आणि लाकूड आहे इट इज अ स्काफोल्डिंग, म्हणजे तो त्याला सपोर्ट देण्याचं काम करतो. किंवा मी तुम्हाला उदाहरण दिलं होतं पतंगाचं बघा. पतंग आपल्याला पूर्वी, आता करतच नाही, सगळे विकतच पतंग आणतात, पण पूर्वी आपल्याला तो टिपिकल ह्याच्या कोणी जर पतंग तयार करायचा असेल तर आधी काठ्या बांधून घेतल्या जायच्या आणि मग त्याच्यावर कागद गुंडाळून मग तो पतंग व्हायचा. ते जे काठ्यांचं छोट्या छोट्याचं काम आहे दॅट इज द स्काफोल्डिंग. स्पेसिफिक शेप त्याला येण्यासाठी स्काफोल्डिंग. तर हे स्काफोल्डिंग जे आहे, about 250 molecules of scaffolding proteins in the pro-capsid assembly and releases during DNA packaging. हे जे स्काफोल्डिंग आहेत ते डीएनए पॅकेजिंगच्या वेळेला निघून जातात. फक्त त्यांचं काम काय आहे, तो ठराविक कॅप्सिडला जो ठराविक प्रो कॅप्सिड प्रोटीन जे आहेत कॅप्सोमर्स आहेत त्यांना ठराविक शेप देण्याचं काम हे स्काफोल्डिंग करतात आणि एकदा का त्यांना ठराविक शेप आला की स्काफोल्डिंग निघून जातात. कधी डीएनए पॅकेजिंगच्या वेळेला. द स्काफोल्डिंग प्रोटीन्स आर रिपीटेडली यूज टू अप टू 5 राऊंड. म्हणजे एक जिनोम झालेला आहे, म्हणजे एक फाज असेंब्ली व्हायला लागलेली आहे, त्याच्यामध्ये स्काफोल्डिंगचं काम झालं, तिथनं रिलीज झाले की दुसऱ्या प्रोकॅप्सिडला शेप देण्याचं ते काम करतात, तिथनं तिसऱ्या, असं करत ते 4-5 राऊंड ते देण्याचं काम करतात. 5 राऊंड ऑफ प्रोकॅप्सिड असेंब्ली विदाउट डिनॅचरेशन. आणि त्यामुळे दी स्काफोल्डिंग प्रोटीन वर्क ऍज अ कॅटलिस्ट. आपण कॅटलिस्ट काय म्हणतो की जो एन्झायमॅटिक रिएक्शन मध्ये भाग घेत नाही परंतु त्याचा प्रेझेन्स गरजेचा असतो आणि तो आपल्याला रिपीटेडली वापरता येतो. त्या पद्धतीने स्काफोल्डिंग प्रोटीन जे आहेत ते कॅटलिस्ट सारखं काम करतात. त्यांच्या मदतीने तो प्रोकॅप्सिडचा स्पेसिफिक शेप घेतला जातो. पुढे डायग्राम आहे बघूया. Meanwhile, double-stranded DNA undergoes repeated replication cycle. आपण आता अनेक वेळेला बघितलेले कांकेटामर पहिल्यांदा सुरुवातीला तयार करून घेतो मल्टिपल लेंथचा फाज जिनोम. हा तिथे पहिला थिटा मॉडेल आणि नंतर रोलिंग सर्कल मॉडेल मध्ये जाऊन कॉन्केटामर मल्टिपल लेंथ ऑफ फाज जिनोम तयार होतो. The gene products 4, 10 and 26 are needed for packaging. ह्या पॅकेजिंग साठी जीन प्रोडक्ट 4, 10 आणि 26 लागतात. ते काय काम करतात? दिस प्रोटीन वर्क्स ऍज अ प्लगिंग द होल ऑन द प्रोकॅप्सिड वेअर द डीएनए कॅन एंटर. आपण ट्यूबला जसं प्लग लावतो तसं हे जे प्रोकॅप्सिड तयार झालेलं आहे त्याच्यातनं हा डीएनए एंटर व्हायला पाहिजे आणि तिथं होल तयार करण्याचं काम हा एक हे जे प्रोटीन आहेत ते करतात. After packaging, the proteins polymerize into newly filled capsid to form a neck of mature phage. आता हे नुसता मी तुम्हाला डायग्राम दाखवलेली, पूर्ण त्याला टेल फायबर शीट असं काही नाहीये, बेसल प्लेट वगैरे नाही, छोटीशी टेल आहे, त्याला हे झालेलं आहे, नेक तयार त्याचं होतं आणि दिस कॅप्सिड त्याला छोटस नेक मॅच्युअर फाजला तयार करण्याचं काम
इथे तयार केलं जातं अँड थ्रू विच द डीएनए कॅन बी इंजेक्टेड इन द न्यू होस्ट. आता ही सगळी असेंब्ली झाली, न्यू फाज झाला आणि तो रिलीज झाला. इट विल सर्च फॉर न्यू होस्ट आणि ह्या न्यू होस्ट मध्ये जेव्हा तो फाजचा जिनोम हॅज टू बी पेनिट्रेटेड इंजेक्टेड, that role is of the neck and that neck is produced with the help of these 4, 10 आणि 12 नंबरचे जीन्स ते तयार करतात. आणि P22 has special mechanism of DNA packaging same like lambda called headful cutting. आता इथे तुम्हाला दिसेल हे आहे 420 वेगवेगळे कोट प्रोटीन्स आहेत. जीन प्रोडक्ट 5 आहे, त्याचे 420 वेगवेगळे प्रोटीन आहे. 12 पोर्टल प्रोटीन, जीन प्रोडक्ट 1चा एक प्रोटीन आहे पोर्टल प्रोटीन आणि 300 वेगवेगळे जीन प्रोडक्ट 8चा आहे स्काफ फोल्डिंग प्रोटीन. आता हे जे गोल गोल गोळे आहेत, कॅप्सोमर्स आहेत, ते कसे अरेंज होणार? त्यासाठी पहिल्या सुरुवातीला हे स्काफ फोल्डिंग प्रोटीन आत असं स्ट्रक्चर तयार करतात आणि त्याच्या भोवती हे कॅप्सोमर्स गोळा होतात. हे मेन त्यांचं काम काय आहे? त्याला स्पेसिफिक शेप देण्यासाठी अरेंज होणं हे स्काफ फोल्डिंग प्रोटीनचं काम आहे. आणि हे जे आहेत पायलट प्रोटीन्स जीन प्रोडक्ट 16, 20 आणि 17 ते इथं लागले. आणि इथे तुम्ही बघितले पोर्टल प्रोटीन, तर तिथे नेक नंतर तयार होणार आहे, प्रो कॅप्सिड तयार झालेलं आहे, अजून आपल्याला कॅप्सिड झालेलं नाही. हे 420 वेगवेगळे कॅप्सोमर्स, 300 हे स्काफ फोल्डिंग प्रोटीन, एक पोर्टल प्रोटीन आणि 3-4 वेगवेगळे पायलट प्रोटीन हे असे अरेंज होऊन हे प्रो कॅप्सिड तयार झालं. एकदा का प्रो कॅप्सिड तयार झालं, इथे हे कॉन्कॅटामर डीएनएचा तयार झालेला आहे. जीन प्रोडक्ट 2 आणि 3च्या मदतीने हा जो जीन मल्टिपल लेनचा डिनोम आहे त्याच्यातला त्याला हवा असलेल्या लेनचा डीएनए काढून घेतला जातो आणि इथे हेडफुल पॅकेजिंग, हेडफुल कटिंग मेकॅनिझमनी भरलं जातं. मीन व्हाईल बघा काय होतं, स्काफ फोल्डिंग प्रोटीन रिसायकल होतात. हे आपण पहिलीच सायकल असं इमॅजिन केलं तर हे स्काफ फोल्डिंग परत एकदा नवीन कॅप्सिड बरोबर असेंबल व्हायला तयार होतात. दॅट इज अनस्टेबल फाच कॅप्सिड. आणि सर्वात शेवटी हे जे पोर्टल आहे हा क्लोज करावा लागतो, पोर्टल क्लोजर. टेल स्पाइक अटॅचमेंट इथे होती. जीन प्रोडक्ट 4, 10 आणि 26च्या मदतीने पोर्टल क्लोज केला जातो आणि जीन प्रोडक्ट 9च्या मदतीने हे टेल स्पाइक्स त्याला जोडले जातात. सरते शेवटी मॅच्युअर फाज तयार होतो, सेल लाईज होती आणि तो नवीन होस्ट शोधायला रिकामा होतो. सरांना कळली का बघा? इन शॉर्ट परत एकदा सांगते, 420 वेगवेगळे कोट प्रोटीन आहेत. जीन प्रोडक्ट 5चा हे आहे प्रोडक्ट आहे तो. ते 420 कोट प्रोटीन आहे. एक पोर्टल प्रोटीन आहे जीन प्रोडक्ट 1चा आणि 300 स्काफ फोल्डिंग प्रोटीन जीन प्रोडक्ट 8चे आहेत. त्याच्याबरोबर पायलट प्रोटीन जीन प्रोडक्ट 16, 20 आणि 7 असे मिळून ही असेंब्ली होती. हा गोळे जे आहेत कॅप्सिड आहे त्यांना ठराविक शेप यावा म्हणून हे स्काफ फोल्डिंग प्रोटीन काम करतात. इथं पोर्टल प्रोटीन चिकटले आणि त्याच्या शेजारी पायलट प्रोटीन आलेले आहेत. एकदा का ठराविक शेप यायला सुरुवात झाली की प्रो कॅप्सिड मध्ये डीएनए पॅकेजिंग चालू होतं. हे मल्टिपल लेनचा जो डीएनए आहे कॉन्कॅटामर, ह्याला तोडून एक कॉपी आत भरायला सुरुवात होती. त्यासाठी जीन प्रोडक्ट 2 आणि 3 काम करतात आणि हे त्याचं हेडफुल डीएनए पॅकेजिंग चालू झालं की स्काफ फोल्डिंगचं काम संपतं, ते निघून जातात, परत एकदा रिसायकल होतात. आता काय झालेलं आहे, ठराविक इकोसाहेड्रल शेप आला, हे झालेलं आहे डीएनए कॅप झालेला आहे, पण पायलट प्रोटीन अजून मॅच्युअर झालेला नाही, म्हणजे ठराविक त्याला झालेलं नाही. हा पोर्टलचं क्लोजर करायचं काम जीन प्रोडक्ट 4, 10 आणि 26 करतात आणि सरते शेवटी टेल स्पाइक जोडले जातात जीन प्रोडक्ट 9 आणि हा मॅच्युअर फास्ट तयार झाला.
ते अनेक मॅच्युअर फास्ट तयार होतील, सेल लाईज होईल आणि रिलीज होतील ते. आता प्रश्न आहे टाईप ऑफ ट्रान्सडक्शन. मी गेल्या वेळेला तुम्हाला सांगितलं होतं हे मुद्दे घेऊन एक टेबल तयार करा. पुढे जर मला करून दाखवलं तर मी त्यांचं नक्की तपासून घेईन की काय काय आपल्याला मुद्दे त्याच्यामध्ये घ्यायचे. जसं जसं टाइप्स ऑफ ट्रान्सडक्शन हा एक महत्वाचा मुद्दा आहे. कारण amongst the following specialized transaction is observed in असं म्हणून तुम्हाला पर्याय दिले जातील. तर ते आपल्याला टेबल असेल तर आपल्याला पटकन समजेल. हा P22 आहे. दोन्ही प्रकारची लायसोजेनी करू शकतो तो. स्पेशलाइज ट्रान्सडक्शन हे कधी होतं जेव्हा त्यांची बसायची खुर्ची फिक्स असेल तरच स्पेशलाइज्ड होतं. आणि जनरलाइज कधी होतं हे पॅकेजिंग जे होणार आहे म्हणजे त्याची बसायची खुर्ची स्पेसिफिक नसेल तर तो शेजार पाजारचा कुठलाही जीम घेऊन जातो आणि त्याच्याही बरोबरीने त्याच्याबरोबर हेडफुल. आता आपल्याला इथे बघायचं हेडफुल कटिंग मेकॅनिझम मध्ये कधी कधी अख्खा होस्टचा जिनोम जसं मी गेल्या वेळेला तुम्हाला दाखवलं होतं त्या पद्धतीने जनरलाइज होऊ शकतो. विल सी वन्स अगेन P22 phage undergoes both types of lysogeny as the integration site is fixed between gene A and gene C. तेव्हा हे जे प्रोलीन त्याच्यामध्ये ऑफ द प्रोलीन तो त्याच्याबरोबरचा ऍडजस्टंट जीन इट कॅन ट्रान्सफर टू द नेक्स्ट होस्ट and thus it is a specialized type of transaction. While in generalized transaction, headful cutting mechanism, the packaging of the host genome may take place and thus it produces generalized transaction. That completes the lysogeny of P22 phage. परत एकदा मी तुम्हाला सर्वांना सांगते P22 phage ही तुमचे म्हणजे P1, P2 आणि P22 एवढे मला तुम्हाला सांगून झालेले आहेत. या सगळ्याचं तुम्ही एक कंपॅरेटिव्ह टेबल तयार करा. त्याचं छोटीशी डायग्राम म्हणा, त्याचं हे कॅप्सिडचं स्ट्रक्चर कसं कसं आहे, त्याची मॉलिक्युलर वेट काय आहे, जिनोम कसं आहे, त्याच्यानंतर त्याच्या काही स्पेशल प्रॉपर्टीज वेगवेगळे आहे, लायसोजेनी कसली आहे, इंट्राक्रोमोझोमल आहे का प्लाझ्मोडियल आहे ही लिहा. त्यानंतर त्याचे स्पेशल गोष्टी काय असतील तर त्या पद्धतीने लिहून तुम्ही हा टेबल टॅब्युलर फॉर्म मध्ये ट्रान्सडक्शन कसं होणार आहे, लायसोजेनी कशी आहे हे जर तयार केलं तर तुम्हाला शिकायला सोपं जाईल. कोणी जर तयार करून आणलं तर मी तुम्हाला ते चेक करून देईन. आता आपला हा एक पॉइंट संपलाय शिकवून. आता मी तुम्हाला दुसरा एक पॉइंट चालू करणार आहे. आज 30च जण आहेत. कुठे गेले बाकीचे? मॅम स्टुडंट वेटिंगला आहे. वेटिंग नाहीत, आता मी बंद केलं होती. कोणी येत नाही आत. कोणी सांगितलं मला वेटिंगला आहेत? विनया का? हा तुला कोण म्हणतंय का पलीकडनं? हा कल्याणी गायकवाड म्हणून. हे तर मी बराच वेळ क्लोज केले हे. ठीक आहे, आपण पुढचं पॉइंट चालू करूया. ट्रान्समिशन ऑफ व्हायरसेस. वेगवेगळ्या प्रकारनी व्हायरसेसचं ट्रान्समिशन होतं. त्याच्यावर काही फुल क्वेश्चन विचारणारा पॉइंट आहे आणि काही शॉर्ट नोट.
आणि आता तुमची परीक्षा जर एमसीक्यू टाईप मध्ये झाली तर तसंही असेल. आतापर्यंत कधी पूर्ण ह्याच्यावर एमसीक्यू आले नाहीत, बघूया या वेळेला. Viruses, they are obligatory intracellular parasites and have to search a new host before previous host either mounts effective immune system or dies due to viral infection. असं इमॅजिन करा, एक हा पर्सन आहे, त्या पर्सनला एका व्हायरसचं इन्फेक्शन झालेलं आहे आणि तो व्हायरस जो आहे, जो काही ए व्हायरस असं आपण इमॅजिन करूया, त्याला ह्या नेचर मध्ये, या एन्व्हायरमेंट मध्ये परसिस्ट व्हायचं असेल तर त्याला दोन पर्याय आहेत. आता आपण जगाच्या पाठीवर बघतोय की अनेक रोग आहेत, HIV असू देत किंवा आता सध्याचा आपला कोरोना असू देत किंवा कुठला इन्फ्लुएन्झा व्हायरस असू देत, त्याला नेचरमध्ये परसिस्ट व्हायचं असेल तर त्याला दोन गोष्टी कराव्या लागतील. एक म्हणजे त्यांनी ज्या होस्ट एक्स ह्या व्यक्तीच्या होस्ट मध्ये तो गेला आणि त्या एक्स व्यक्तीच्या शरीरात इफेक्टिव्ह इम्युन सिस्टीम डेव्हलप झाली तर त्या ए फाजला तो, सॉरी ए होस्ट व्हायरसला तो मारून टाकेल, डिनेचर आणि इफेक्टिव्ह करून टाकेल. त्याच्या पूर्वी त्याला नवीन होस्ट हुडकावा लागेल. किंवा ती ज्या व्हायरल इन्फेक्शननी ती जर व्यक्ती एक्स पर्सन जर एक्सपायर झाला, डेथ झाला, तरी सुद्धा त्याला पुढे त्याची ट्रान्सफर होऊ शकणार नाही. त्यामुळे कुठल्याही एनी वन व्हायरस ऍज इट इज ऑब्लिगेटरी इंट्रासेल्युलर पॅरासाइट, तो असा जमिनीवर पडलाय, मातीत मिसळलाय, फोमाइट्सवर आहे, अंथरुणावर आहे, तरी त्याला लिस्ट चान्सेस टू गेट ट्रान्सफर, काही प्रमाणात होऊ शकेल, परंतु ती होस्ट जिवंत असताना त्यांनी दुसरा एखादा होस्ट हुडकला पाहिजे बिफोर द डेथ ऑफ दॅट फर्स्ट होस्ट or before effective mounting of the immune system. However, viruses are intrinsically unstable outside the host body. त्याला मी आता सांगितलं, होस्ट बॉडीच्या बाहेर त्याला स्टेबिलिटी नाहीये. तो काही काळ राहू शकेल, काही तास आपण असं म्हणूया, पण नंतर मात्र तो राहू शकत नाही. Therefore, viruses must infect another host within the short period so as to persist on the earth. पृथ्वी तलावर त्याला त्याचं अस्तित्व ठेवायचं असेल, टिकवायचं असेल तर काय करायला पाहिजे, त्याने आणखी एक आधी होस्ट हुडकला पाहिजे, तिथे गेला पाहिजे. और अदरवाइज इट विल डिमिनिश फ्रॉम द अर्थ, तो ह्याच्यामधून पृथ्वी तलावरून नाहीसा होऊ शकेल. The process of transfer of viruses between the different hosts is referred to as a transmission. एखाद्या होस्ट कडून दुसऱ्या होस्ट कडे व्हायरस कसा ट्रान्सफर होतो, कसा पद्धतीने तो पास होतो, ही जी प्रोसेस आहे याला ट्रान्समिशन म्हणतात. आणि इट इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट स्टेप इन द लाईफ सायकल ऑफ एनी व्हायरस. कुठल्याही व्हायरसमध्ये त्याचं मोड ऑफ ट्रान्समिशन हे अत्यंत महत्वाचं आहे. Therefore, if anyone get the knowledge of mode of transmission, it become possible to break the life cycle and prevent the further infection. व्हायरसेसच्या दृष्टीने त्यांना परसिस्ट व्हायचंय, त्यांचं लाईफचं त्यांना शुअर पाहिजे म्हणून त्याने होस्ट हुडकला पाहिजे. पण आपल्याला ट्रान्समिशन शिकणं का गरजेचं आहे, तर समजा आपण ते शिकलो तर त्याचा मोड ऑफ ट्रान्समिशन आपल्याला माहित असेल तर आपल्याला ते प्रिव्हेंट करणं सोपं होतं. एक्झाम्पल देते म्हणजे कळेल तुम्हाला. आपल्याला माहितीये मलेरिया हा कोणामुळे होतो, डासामुळे होतो. मग डास आपण कुठल्याही मार्गाने कंट्रोल केले, म्हणजे आपल्याला डास चावू नये याची आपण गुड नाईट लावू, मच्छरदाणी झोपू किंवा ओडोमॉस लावू, अशा अनेक मार्गाने आपण समजा डास कंट्रोल करू शकलो तर मलेरियापासून आपल्याला प्रोटेक्शन मिळू शकतं. तसं आहे हे, जर आपल्याला व्हायरसचा मोड ऑफ ट्रान्समिशन आपल्याला माहित असेल तर त्याची लाईफ सायकल आपण ब्रेक करू शकतो. समजा अॅनिमल मधनं तो आपल्या ह्याच्यात येतोय तर तो म्हणजे उंदीर किंवा उशीच्या मधनं, तर तो आपल्याला त्याची एंट्री जर आपण प्रिव्हेंट केली तर आपल्याला होऊ शकत नाही. लाईक दिस आता सुद्धा आपण अनेक मार्गाने मोड, सध्या तर कोरोनामुळे तुम्हाला मोड ऑफ ट्रान्समिशन फारच माहित झालेलं आहे. अनेक वेळेला सगळेजण तुम्हाला सांगतायत हात धुवा, मास्क वापरा, एक सेफ अंतर ठेवा. तर हे जे ट्रान्समिशनचे मार्ग आपण प्रिव्हेंट केला तर आपल्याला आपल्या कोरोना व्हायरस पासून प्रोटेक्शन मिळणार आहे. स्टडी ऑफ ट्रान्समिशन जनरली डन इन द लॅबोरेटरीज.
But the ways of transmission in the nature is difficult to investigate, therefore are poorly understood. मोड ऑफ ट्रान्समिशन ह्याचं होतं कसं हे सगळं अभ्यास आपण मायक्रोबायोलॉजिस्ट लॅबोरेटरीमध्ये करणार आणि नेचरमध्ये गेल्यावर नेचरमध्ये तो कसा ट्रान्समिट होतो हे सांगणं अवघड आहे आणि त्यामुळे त्याचा अभ्यास करणं हे थोडंसं अवघड होऊन जातं. त्यामुळे जेव्हा कोरोनाची नवीन नवीन आला माहिती नवीन नवीन नेटवर यायला लागली तेव्हा सर्वांना अशी शंका होती की हा कुठल्या मार्गाने कुत्र्या मांजरामधनं येईल का, आपले पेट्स जर घरात आहेत त्यांच्यामधून तो येऊ शकेल का, पाण्यातून जाईल का, असे जे मार्ग आहेत हे नेचरमध्ये तो काय करेल हे आपल्याला सांगता येत नाही. वी आर स्टडिंग ऑल द इव्हेंट इन द लॅबोरेटरी अँड वी कॅन जज इन द नेचर. All the transmission strategies adapted by the virus have one common factor. कुठलीही त्यांनी स्ट्रॅटेजी घेऊ देत, मग तो फिकल ओरल रूटनी येऊ देत किंवा एखाद्या अॅनिमलच्या बाईट मधनं येऊ देत, त्या सर्वांना एक कॉमन फॅक्टर असावा लागतो. दॅट दे शुड हॅव ॲबिलिटी टू circumvent, that is to pass the outer layer of skin. आपली सर्वांची जी स्किन इंटॅक्ट स्किन आहे ती कुठल्याही मार्गाने त्यांना पास करून आत जावं लागेल. मग ते तोंडातून आत घेत जातील किंवा ते डासाच्या ह्याच्यामधून एखाद्या अॅनिमलच्या बाईट मधून त्यांना तो पूर्ण आउटर लेअर जी स्किनची आहे किंवा आतलं मेम्ब्रेन आहे ती पहिल्यांदा ब्रेक करावं लागेल. The main obstacle for viruses is the intact skin which is impermeable to them. ही जी आपली इंटॅक्ट स्किन आहे ती आयऱ्या गैऱ्याला व्हायरस असू दे, बॅक्टेरिया असू दे, फंगस असू दे, त्याला आत जायला ती परमिशन देत नाही. इट इज इम्परमिएबल. पण थोडस आपल्याला खरचटलं, कुठेतरी जखम झाली, केलं तर मग आपल्याकडे चान्सेस आहेत. Once the circumvent the skin, it can cause the infection as can brought in the contact with the naked cell. स्किनच्या आत गेल्यानंतर अनेक सेल्सना तो एक्सपोज होऊ शकेल आणि मग त्याचं इन्फेक्शन होणं त्याला सोपं जाईल. Now the transmission can be broadly grouped into two groups: horizontal transmission and vertical transmission. Horizontal transmission, person to person transmission, and vertical transmission, baby to offspring, sorry, mother to baby or mother to offspring. म्हणजे बाळ पोटात असताना किंवा जन्माला आल्यानंतर थ्रू मिल्क म्हणा किंवा जन्माच्या प्रोसेसमध्ये जे ट्रान्सफर होणार आहे, दिस इज कॉल्ड ॲज द व्हर्टिकल ट्रान्समिशन. It is not coincidence that most of the viruses spread by respiratory and fecal oral route. तुम्ही इन जनरल सगळे अभ्यास केला तर मॅक्झिमम व्हायरसेस हे आताचा कोरोना सुद्धा बघा रेस्पायरेटरी रूटनी किंवा अनेक व्हायरसेस फिकल ओरल रूट हॉरिझॉन्टल मोड मध्ये हे ह्या दोन मार्ग ते प्रेफर करतात. या दोन मार्गाने स्प्रेडिंग ट्रान्समिशन होणं जास्त सोपं आहे, जास्त कॉमन आहे. Why this is so? The exact reason behind is that, त्याचं नक्की कारण काय आहे बघूया. In order to multiply in the area, the viruses has to penetrate the surface cellular linings of the lungs and intestine. मग तो रेस्पिरेटरी ट्रॅकने जर व्हायरस आत गेला तर आपली जी रेस्पिरेटरी ट्रॅक्ट आहे, आपली जी लंग्स आहेत, त्याचं जे इंटरनल सरफेस सेल्युलर लाइनिंग, एपिथेलियल सेल्युलर लाइनिंग आहे किंवा इंटेस्टाईन म्हणजे अपूर्ण एलिमेंटरी कॅनल पूर्ण डायजेस्टिव्ह ट्रॅक्ट मध्ये तो आत जाणार, स्टमक ह्याच्यामध्ये इंटेस्टाईन मध्ये जाईल, तेव्हा त्या सगळ्याची जी वरचं सरफेस जो आहे सेल्युलर एपिथेलियल सेल लाइनिंग आहे त्याला त्यांनी पेनिट्रेट करायला पाहिजे. आणि द एरिया कव्हर्ड बाय द सिल्वर लाइनिंग, ही जे टोटल आपलं लंग्स आहे किंवा इंटेस्टाईन आहे याचं जर आपण तो सगळा इंटेस्टिनल ट्रॅक्ट जर काढला आणि पसरून ठेवला then it will be equal to the tennis court. 400 मीटर स्क्वेअर एवढा मोठा एरिया, म्हणजे तुम्हाला लॉन टेनिस खेळतात त्याचा एरिया जर डोळ्यासमोर आणला, तुमचं आमचं कुणाचंही इंटेस्टिनल आणि लंग्सचा एरिया आपण असा
पसरून जर ठेवला तर एवढा मोठा सरफेस एरिया तिथे दिला जातो ऍज कम्पेअर टू अदर. आणि त्यामुळे व्हायरसेस त्यांना तो मार्ग ते प्रेफर करतात सो ऍज टू persist. Generally, viruses are transmitted by only one route. खूप वेळेला एका मार्गाने, but may be possible by some other route under certain specific circumstances. मॅक्झिमम वेळेला व्हायरसेस स्प्रेड होण्याचा एक मार्ग ठराविक असतो, पण अतिशय काही पर्टिक्युलर सिच्युएशन मध्ये कधी कधी ते दुसऱ्या मार्गाने पण ट्रान्समिट होऊ शकतात. आता हे नेटवरचं छोटस मिळालेलं आहे. ट्रान्समिशन टाइप्स हॉरिझॉन्टल अँड व्हर्टिकल. इन हॉरिझॉन्टल ट्रान्समिशन viruses travel from one host to another between two individual and generally in same generation. मग ते दोन पद्धतीने डायरेक्ट कॉन्टॅक्ट त्यांच्यामध्ये होऊ शकतो. टचिंगनी, बायटिंगनी, लिकिंगनी, सेक्च्युअल इंटरकोर्सनी होऊ शकतो किंवा इनडायरेक्ट कॉन्टॅक्ट थ्रू द व्हेक्टर. वेगवेगळे जे व्हायरसेस आहेत, डेंग्यू फीवर, हे जे व्हायरस आहेत यांचं इन्फेक्शन हे व्हेक्टर थ्रू होऊ शकतं. म्हणजे इथे त्या व्हायरसचा ह्याचा दोन इंडिव्हिज्युअल मध्ये कॉन्टॅक्ट होणार नाही, थ्रू व्हेक्टर त्यात जाऊ शकतात. दॅट इज द हॉरिझॉन्टल. While the vertical transmission, viruses that can be transmitted directly from parent to member of the next generation. ते फिटल मध्ये किंवा बेबीला ते जाऊ शकतात. HIV, रुबेला व्हायरस. तर पहिल्यांदा आपण फोकस टाकणार आहोत हॉरिझॉन्टल ट्रान्समिशन. त्यातले अनेक मार्ग आहेत. त्यातला पहिला मार्ग आज आपण बघूया, ट्रान्समिशन बाय रेस्पिरेटरी रूट. Viruses causing respiratory tract infections are not only transmitted by respiratory route but also causing generalized infection like smallpox and measles. रेस्पिरेटरी रूटनी ट्रान्समिट होणारे जे व्हायरसेस आहेत ते फक्त रेस्पिरेटरी रूट्सच इन्फेक्शन करतात असं नाहीत, तर त्या मार्गाने आत गेलेले व्हायरसेस कधी कधी जनरलाइज इन्फेक्शन करतात. त्या प्रकारच्या मार्गाने पोर्टल ऑफ एंट्री घेतलेले व्हायरसेस दे मे कॉज अ स्मॉल पॉक्स अँड मीझल्स. गोवर कांजिण्या हा जो प्रकार आहे याच्यामध्ये सुद्धा इन्फेक्शन हे पूर्ण शरीरभर, तुम्हाला माहितीये गोवर कांजिण्या झाल्या तर पूर्ण हातावर पुरळ आणि हे उठतं. तर ह्या स्मॉल पॉक्स तर नाहीच आहे. आता गोवर आपण बघितलेलं आहे, जर्मन गोवर किंवा गोवर. परंतु हे जे इन्फेक्शन आहे ह्याच्यामध्ये भले ते जनरलाइज इन्फेक्शन कॉज करतील, बट दे आर ट्रान्समिटेड थ्रू द रेस्पिरेटरी रूट. म्हणजे रेस्पिरेटरी ट्रॅक्ट मध्ये जाणारे व्हायरसेस रेस्पिरेटरी ट्रॅक्ट इन्फेक्शनच करतील असं नाही, they may cause some generalized infection also. Viruses once multiplied in the respiratory tract, either they may infect some additional cells in the same host or may escape. म्हणजे एकदा ते रेस्पिरेटरी ट्रॅक्ट मध्ये गेले, मल्टिप्लाय झाले, तर ते त्याच होस्ट मध्ये इतर सेल्सना पण इन्फेक्ट करू शकतात. और मे एस्केप इन द फॉर्म ऑफ लिक्विड ड्रॉपलेट. तो त्या शरीरातनं तो तिथे ग्रो झाल्यानंतर तो व्हायरस त्याच्या शरीरातून एस्केप होऊ शकतो. कसा? बाय द डिफरंट ऍक्टिव्हिटी लाईक स्नीजिंग, कफिंग, टॉकिंग, सिंगिंग, लाफिंग एटसेट्रा. तो त्या मार्गाने तो ड्रॉपलेटच्या फॉर्म मध्ये बाहेर येऊ शकतो. If such droplets are inhaled by healthy person may give rise to droplet infection. एक व्यक्ती आहे त्याला रेस्पिरेटरी ट्रॅक्ट इन्फेक्शन झालंय, स्नीझिंग कफिंग मध्ये तो ड्रॉपलेट बाहेर पडला आणि दॅट ड्रॉपलेट इमिजिएटली इनहेल बाय एनी हेल्दी पर्सन, देन इट गिव्स राईज टू ड्रॉपलेट इन्फेक्शन. आता तुम्हाला वाटेल हे सगळं सोपं आहे, पण थोड्याशा गोष्टी वेगळ्या पद्धतीने दिलेल्या आहेत. आपण बघूया. द साईज ऑफ ड्रॉपलेट इट इज अ इम्पॉर्टंट पॉइंट ऑफ कन्सिडरेशन. साईज हा फार महत्वाचा आहे. व्हेरी लार्ज साईज ड्रॉपलेट म्हणजे किती? मोर दॅन 10 मायक्रॉन, 10 मायक्रोमीटर असा जर ड्रॉपलेट तयार झाला, एखाद्याच्या शरीरातून बाहेर पडला, इट रॅपिडली फॉल अँड सेटल ऑन द ग्राउंड. म्हणजे त्यामुळे इमिजिएटली अशा प्रकारच्या ड्रॉपलेट इमिजिएट इन्फेक्शन होणार नाही, इट विल सेटल डाऊन. व्हेरी स्मॉल साईज ड्रॉपलेट जर एखाद्या शरीरातून बाहेर पडले, फॉर एक्झाम्पल लेस दॅन 0.3 मायक्रॉन,
then immediately dry out and viruses within them are inactivated. म्हणजे फार मोठे व्हायरसेस असतील, सॉरी ड्रॉपलेट असतील तर ते आत खाली सेटल होतील आणि अगदी लहान ड्रॉपलेट असतील तर ड्राय होतील आणि व्हायरसेस इनॅक्टिव्हेट होत असतील. Thus, the middle sized droplet are very important in effective transmitting the virus. त्याच्यामध्ये मिडल साईजचे हे जास्त इफेक्टिव्ह आहे. त्याच्यामध्ये प्रिसाइज साईज ऑफ ड्रॉपलेट इज अगेन व्हेरी इम्पॉर्टंट. त्या मिडल मध्ये सुद्धा काही त्याचा आणि स्पेसिफिक साईज बद्दल आपल्याला माहिती घेतली पाहिजे. काय होतं, दिस मिडल साईज ड्रॉपलेट दे आर ट्रॅप्ड इन द बॅफल्स ऑफ लाइनिंग ऑफ नेझल पाथ. तुमच्या आमच्या प्रत्येकाच्या नेझल कॅव्हिटी मध्ये, नाकामध्ये तुम्ही बघितलं असेल छोटे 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 केस आहेत. ते वर्क ऍज अ बॅफल and these droplet if they are inhaled through the nose, then the baffle lining of the nasal path removes this particle. म्हणजे ते पार्टिकल आपल्या नेझल बॅफल्स मधनं रिमूव्ह केले जातात. त्याच्यातनंही थोडे मिडल साईजचे जर असतील, दे मे पास अप टू ट्रॅकिया. आपला जो थ्रोट रिजन आहे, ट्रॅकियल रिजन आहे, तिथपर्यंत जातील. While the smallest droplet they penetrate they reaches directly deep into the lungs. ते आत लंग्स पर्यंत सुद्धा ते जाऊ शकतात. इफ दे आर त्या मिडल मधला लहान प्रकारचा जो ड्रॉपलेट आहे तो लंग पर्यंत जाऊ शकतो. The droplets are also trapped in the mucus. तुमच्या आमच्या रेस्पिरेटरी ट्रॅक्ट मध्ये आपली जी पूर्ण लाइनिंग आहे, इट इज ऑलवेज कव्हर्ड विथ one sticky material which is called as the mucus. It is the secretion which is driven upward by the cilia lining of the respiratory tract opposite to the incoming air. हवा नाकातून आत जाणार आहे आणि त्याच्या बरोबरीने आत तयार झालेलं म्युकस उलट्या डायरेक्शननी हे वरच्या बाजूला सिलियरी ऍक्शननी, सिलियाच्या लाइनिंग मधनं ते अपवर्ड डायरेक्शननी मूव्ह केलं जातं. Mucus also works as a physiological barrier. आता ही एपिथेलियल सेल लाइनिंग आहे, त्याच्यावरचं हे जे म्युकस आहे हे बॅरियरचं काम करतं. इट प्रिव्हेंट द व्हायरस फ्रॉम द ऍडसॉर्प्शन टू द रिसेप्टर ऑन द सरफेस सेल लाइनिंग. ही समजा सरफेस सेल लाइनिंग आहे, त्याच्यावर हा म्युकसचा लेअर असेल तर हा व्हायरस इथं सेल लाइनिंग वर पोहोचण्यापूर्वी त्याला एक बॅरियर, एक अडथळा तिथे आहे. इट वर्क्स ऍज अ बॅरियर. इट प्रिव्हेंट्स द डायरेक्ट कॉन्टॅक्ट ऑफ द व्हायरस टू द सेल लाइनिंग. In respiratory tract infection, there is always increase in the nasal secretion and favor the dispersal of virus transmission. जर आपल्याला सर्दी झाली, रेस्पिरेटरी ट्रॅक्ट इन्फेक्शन झालं तर आपण सर्वांनी अनुभव घेतलेला आहे, आपला नेझल सिक्रेशन, एरवी आपला नाक नेहमी कोरडं असतं, म्हणजे आपण बघितलं तर ते आपल्याला फारसं कधी जाणवत नाही. परंतु जर आपल्याला रेस्पिरेटरी ट्रॅक्ट इन्फेक्शन झालं तर आपलं नेझल सिक्रेशन वाढतं. and that favor the dispersal of virus transmission. त्याच्यामुळे व्हायरस ट्रान्समिट होण्याचं प्रमाण वाढतं. while नुसतं नेझल सिक्रेशन वाढत नाही, along with this there is an increase in sneezing and coughing activity. त्याला जेव्हा रेस्पिरेटरी ट्रॅक्ट इन्फेक्शन होतं तेव्हा आपल्याला शिंका येणं, खोकला येणं ह्या प्रोसेसेस पण त्याच्यामध्ये वाढतात. नुसतं पाणी वाहतं असं नाही, तर शिंका येतात, खोकला येतात. and it increases the chances of production of infectious droplet. त्याच्यामुळे इन्फेक्शियस ड्रॉपलेट, आधी नेझल सिक्रेशन मुळे ते ड्रॉपलेट तयार होण्याचं प्रमाण वाढेल आणि स्नीझिंग आणि कफिंग मध्ये हे इन्फेक्शन ड्रॉपलेट स्प्रेड होण्याचं प्रमाण वाढणार आहे. या पद्धतीने एक इन्फेक्टेड पर्सन आहे, त्याच्या स्नीझिंग कफिंग मध्ये बाहेर पडणार आहे, याचा कोण क्लोज कॉन्टॅक्ट आला तर हे एअरबोन इन्फेक्शन या मार्गाने होऊ शकतो. इथनं तो फोमाइट वर, एखाद्या त्याच्यावर कॉम्प्युटरवर वगैरे काम करत असताना त्याच्या नाकाला तोंडाला त्याने हात लावला, या सरफेसवर तो साठेल आणि नंतर तो दुसऱ्या एखाद्या व्यक्तीने तेच हँडल केलं तर त्या फोमाइट मधनं तो सापडतो.
इनहेलेशन और स्प्रेइंग याच्यामधनं होतं. एअरबोर्न हा जे ह्याचं पास्ट आहे. नोज माउथला जर त्याने टच केला त्यांनी, त्या हेल्दी पर्सननी, पिवळा दाखवला इन्फेक्टेड पर्सन आहे, व्हाईट दाखवलेला आहे दॅट इज अ हेल्दी पर्सन, ससेप्टेबल पर्सन. अनेक मार्गाने थ्रू एअरबोर्न म्हणजे डायरेक्ट टॉकिंग, स्नीझिंग, कफिंग मध्ये तो जाऊ शकतो. तो इथे व्हायरसेस याच्यावर म्हणजे पीसीवर काम करतोय, लॅपटॉपवर असं आपण इमॅजिन केलं तर त्या सरफेसवर तो गेला आणि हा सरफेस या हेल्दी पर्सनच्या कॉन्टॅक्ट मध्ये आला तर तो जाऊ शकतो. लाईक दिस तिथनं ते व्हायरसेस समजा डिपॉझिट झाले, सरफेसवर गेले, तर ह्या डिपॉझिशन मधनं परत एकदा ते हवेत येतील इनहेलेशन मध्ये, पण ते तिथे त्याच्या शरीरात जाऊ शकतील. हे जरा वेगळं आहे, महत्वाचे लक्ष द्या. एक्सपेरिमेंटल एव्हिडन्सेस. इफ द ट्रान्समिशन एक्सपेरिमेंट इज कॅरिड आउट where the person infected with rhinovirus are unable to transmit the virus to the susceptible people sitting opposite to a table. असं इमॅजिन करा, एक ऑफिस आहे, त्या ऑफिसमध्ये एक व्यक्ती, एक्स व्यक्ती आहे, त्या एक्स व्यक्तीला रिनो व्हायरसचं इन्फेक्शन झालेलं आहे. रिनो व्हायरस जो आहे इट इज कॉझिंग रेस्पिरेटरी ट्रॅक्ट इन्फेक्शन, इन्फ्लुएन्झा सारखं इन्फेक्शन आहे, स्नीझिंग, कफिंग होतं. आणि एक एक्सपेरिमेंट जेव्हा काही केले, त्या एक्सपेरिमेंट मध्ये असं लक्षात आलं की एखादा इन्फेक्टेड पर्सन आहे की ज्याला रिनो व्हायरसचं इन्फेक्शन झालेलं आहे, तो त्या सर्व लोकांच्या कॉन्टॅक्ट मध्ये आलेला आहे. एक टेबलच्या एका टोकाला ही व्यक्ती बसली आहे आणि इतर सगळी लोक आजूबाजूने टेबलच्या अपोजिट साइडला बसले असेल, तर त्या रिनो व्हायरसचं इन्फेक्शन त्या हेल्दी पर्सन्सना, इतर पर्सन्सना होत नाही असं त्यांच्या लक्षात. Similar data is obtained with the influenza virus in London. लंडन मध्ये इन्फ्लुएन्झा व्हायरस बद्दल त्यांनी अभ्यास केला, तेव्हा त्यांना असं लक्षात आलं, हिअर फॅमिलीज वेर चोझन and closely monitored for transmission of naturally acquired infection. त्यांनी काय केलं, लंडन मध्ये काही फॅमिली सिलेक्ट केल्या आणि त्यांच्यामध्ये ह्या इन्फ्लुएन्झा व्हायरसचं मोड ऑफ ट्रान्समिशन कसं होतं हे त्यांनी अभ्यास करायचा प्रयत्न केला. इव्हन इन प्रॉक्झिमिटी ऑफ द फॅमिली, अगदी जवळची जी व्यक्ती आहे फॅमिली मधली, फॉर एक्झाम्पल आपण घेतलं इन्फेक्टेड स्पाउस, हजबंड किंवा वाईफ, यातली एखाद्याला, हजबंडला समजा इन्फेक्शन झालंय तर जास्त चान्सेस त्याच्या क्लोज कॉन्टॅक्ट मध्ये असलेल्या वाईफला होण्याचा. फ्रॉम विच द इन्फ्लुएन्झा व्हायरस कुड बी आयसोलेटेड. एखादा हजबंड किंवा एखादी वाईफ आहे, तिला इन्फ्लुएन्झाचं इन्फेक्शन झालेलं आहे, तिच्या शरीरातून इन्फ्लुएन्झा व्हायरसेस आयसोलेट करू शकतो आपण, असं म्हणजे आपल्याला प्रूव्ह करता येते की याला इन्फ्लुएन्झा इन्फेक्शन झालेलं आहे. पुढचं वाक्य महत्वाचं आहे, कुड नॉट ट्रान्समिट द व्हायरल इन्फेक्शन टू देअर नॉन इम्युन पार्टनर फ्रॉम द एक्सपेरिमेंट. नॉन इम्युन पार्टनर, इथे थांबूया आपण. म्हणजे इन्फ्लुएन्झा बद्दल लंडन मध्ये क्लोज फॅमिली मेंबर मध्ये तेव्हा त्यांनी अभ्यास केला. एखादा इन्फेक्टेड हजबंड किंवा वाईफ आहे की ज्या हजबंड किंवा वाईफच्या शरीरातून इन्फ्लुएन्झा व्हायरसेस आयसोलेट केलेले आहेत, म्हणजे 110% त्याला इन्फ्लुएन्झाचं इन्फेक्शन झालेलं आहे, तर अशा व्यक्तीकडून त्याची क्लोज प्रॉक्झिमिटीमध्ये असलेला मेंबर म्हणजे त्याची वाईफ आहे की जी नॉन इम्युन आहे, तिला इम्युनिटी डेव्हलप झालेली नाही, तरी सुद्धा त्या पर्सनला व्हायरस ट्रान्समिट होत नाही. म्हणजे आपण बघितलं, एक ऑफिसमध्ये काही एक पर्सन की ज्याला रिनो व्हायरसचं इन्फेक्शन झालेलं आहे, तो एक टेबलच्या एका साइडला बसून काही मीटिंग झाली आणि त्याच्या अपोजिट साइडला टेबलला असलेले अनेक ससेप्टेबल पर्सन्स आहेत, त्यांना व्हायरस ट्रान्सफर झाला नाही. इन्फ्लुएन्झा व्हायरस लंडन मध्ये अभ्यास केला की एक घरातला हजबंड किंवा वाईफ आहे, त्याला त्याचं इन्फेक्शन झालेलं आहे, त्याच्या शरीरातून इन्फ्लुएन्झा आपण आयसोलेट करू शकतो
अशा पर्सनच्या पासून त्याच्या लाईफ पार्टनरला इन्फेक्शन स्प्रेड होत नाहीये. आणि त्याच्यावरून वन कॅन कन्क्लूड इन दॅट ओनली अ पर्टिक्युलर इंडिव्हिज्युअल मे शेड सफिशियंट व्हायरसेस प्रोड्युसिंग एक्सेसिव्ह नेझल सिक्रिशन्स और एरोसोल्स. म्हणजे प्रत्येक इन्फेक्टेड पर्सन हा इफिशियंट स्प्रेडर असेल असं नाही. काही पर्टिक्युलर इंडिव्हिज्युअल आहेत, दे हॅव एबिलिटी टू शेड द सफिशियंट व्हायरसेस. म्हणजे त्यांना त्यांच्या म्हणजे ड्रॉपलेट जे तयार होतात त्याच्यापासून इन्फेक्शन स्प्रेड करणारे अगदी 100 लोक असेल तर 100च्या 100 ते स्प्रेड करू शकत नाहीत. काही एफिशियंट स्प्रेडर्स असतात, एफिशियंट ते सफिशियंट नंबर मध्ये व्हायरसेस स्प्रेड करू शकतात. और एरोसोल कंटेनिंग ऑप्टिमम साईज पार्टिकल. मग असे आपण बघितलंय एरोसोल जे आहे त्याचा साईज हा महत्वाचा आहे. म्हणजे एफिशियंट इन्फेक्शन स्प्रेडर असं त्यांना म्हणतात. 100 माणसं तुम्ही जर अभ्यास केला त्या 100 माणसामध्ये मी माझ्या मनाने आकडा सांगते 10 माणसं आहेत वी कॅन कन्सिडर इज अ एफिशियंट इन्फेक्शन स्प्रेडर. याचं कारण आहे ते काय करतायत, दे आर स्प्रेडिंग प्रिपेअरिंग द ड्रॉपलेट ऑफ द प्रॉपर साईज ऍज वेल ऍज दे आर स्प्रेडिंग और त्यांच्यापासून हाय व्हायरल पार्टिकल असलेलं नेझल सिक्रेशन तयार होते. सर्वांच्याकडनं असं होत नाही. दे आर एफिशियंट इन्फेक्शन स्प्रेडर्स. आता पुढची एक महत्वाची गोष्ट आहे, इन ऑर्डर टू बी इन्फेक्टेड, एखाद्या पर्सनला इन्फेक्शन व्हायचं असेल दॅट वन हॅज टू बी इन सर्टन फिजिओलॉजिकल स्टेट. त्यामुळे आता आपल्याला हे सगळं कोरोनाबद्दल पटणारं आहे. आपलं जर मन खंबीर असेल आणि ते फिजिओलॉजिकल आपली स्टेट आहे, डिपेंड्स ऑन द माइंड. आणि म्हणून आपली इम्युनिटी वाढवण्यासाठी आता सगळीकडे व्हॉट्सअपवर याच्यावर मेसेज आहेत की तुम्ही योगा करा, प्राणायाम करा. आणि त्यामुळे आपली मेंटल स्टॅबिलिटी इन्क्रीज झाली की आपली फिजिओलॉजिकल स्टेट ही वाढणार आहे. त्यामुळे आपण ह्याची माहिती थोडीशी घेऊया. द ट्रॅडिशनल स्टोरी और द कन्सेप्ट सजेस्ट दॅट वेट फूड is the predisposing you to catch the cold. म्हणजे आपण सर्दी झाली, फ्ल्यू झाला की लगेच आपलं एक साधं वाक्य आहे, आपल्या मराठी भाषेत आपण म्हणतो पावसात भिजला असेल, पाण्यात जास्त वेळ खेळला असेल, म्हणजे ओलसरपणा राहिला की आपण म्हणतो की त्याला त्याच्यामुळे इन्फेक्शन झालं, कॅच द कोल्ड. रियल मिनिंग इज ऑफ द सेंटेन्स is that such a person which are more susceptible to the cold. म्हणजे एखादी व्यक्ती मोर ससेप्टेबल आहे टू द कोल्ड, म्हणजे इन्फेक्शन इन्फ्लुएन्झा मध्ये होण्याचे. पण इट इज नॉट ऍक्च्युअली ट्रू. म्हणजे तो पाण्यात खेळल्यामुळे, पावसात भिजल्यामुळे 100 माणसं भिजतात, सर्वांना इन्फ्लुएन्झा होत नाही. काही जणांनाच इन्फ्लुएन्झा किंवा फ्ल्यू किंवा या पद्धतीचा रोग होतो. इट इज नॉट द ट्रू. It is not actually true. It has recently shown that the bereaved who had lost someone dear by death, bereaved याचं डिक्शनरी मिनिंग आहे अशी व्यक्ती की ज्या व्यक्तीने तिची सर्वात अत्यंत आवडती व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे. म्हणजे एखाद्याचे आई वडील, एखाद्याची लहान पोटचं पोर किंवा एखाद्याचा नवरा बायको, हे अत्यंत जिव्हाळ्याची असलेली व्यक्ती जेव्हा एखादी व्यक्तीचा डेथनी लॉस होतो तेव्हा दॅट पर्सन इज मोर ससेप्टेबल टू इन्फेक्शन. म्हणजे इन्फेक्शन फॅमिली मधले 100 माणसं असतील तर एखादी व्यक्ती की जी बिरीव्ड असं त्याचा शब्द आहे, त्याचं डिक्शनरी मिनिंग आहे हु हॅव लॉस्ट समवन डिअर बाय डेथ. म्हणजे एखादी व्यक्ती घरातली आहे की जिचे आई किंवा वडिलांचा मृत्यू झालाय, बायको नवऱ्याचा मृत्यू झालेला आहे किंवा पोटचं पोर जिने गमावलेलं आहे, अशा व्यक्तीला मोर ससेप्टेबल टू इन्फेक्शन. And this fact suggests that the immune system is influenced by one state of mind. आपली जी इम्युन सिस्टीम आहे ती आपल्या स्टेट ऑफ माइंड वर अवलंबून आहे. त्यामुळे इम्युन सिस्टीम
आपली पॉवरफुल करायची असेल तर आपलं मन खंबीर करणं गरजेचं आहे. आणि आपलं मन खंबीर असेल तर कुठल्याही प्रकारचं इन्फेक्शन आपण परतवून लावू शकतो. साधं कॅन्सरचं उदाहरण घ्या, जो मनाने खंबीर आहे तो कॅन्सर मधनं बाहेर पडून परत ओरिजिनल लाईफला येऊ शकतो. आपल्या सिनेसृष्टीतली 2 कलाकार आता आपण आजूबाजूला बघतो की ते कॅन्सर मधनं पूर्ण बाहेर आलेले आहेत आणि ते व्यवस्थित लढा देत आहेत आणि पुढची त्यांनी कामं स्वीकारलेली आहेत. इट इज स्टेट ऑफ माइंड अँड दस नाऊ न्यू ब्रँच इज डेव्हलपिंग, दॅट इज अ न्यूरो इम्युनॉलॉजी. आपल्या माणसाशी जे आहे सायको इम्युनॉलॉजी, न्यूरो इम्युनॉलॉजी इज डेव्हलपिंग फील्ड ऑफ एक्झिस्टिंग स्टडी. त्याचा नवीन आता शोध लागलेला आहे. हे सगळं आपल्याला पहिल्या ह्याच्याबद्दल एरोसोल ट्रान्समिशन, साईज ऑफ ड्रॉपलेट ह्याच्याबद्दल झालं. Along with this, in addition to aerosol transmission by respiratory tract, it is now believed that some respiratory tract infections are spread by contact of the droplet to conjunctiva. Conjunctiva is the layer of cells covering the eye. म्हणजे डोळ्यामधून सुद्धा रेस्पिरेटरी ट्रॅक्ट इन्फेक्शन स्प्रेड होऊ शकतात. आईज हॅव, का बरं असं होतं? आईज हॅव नॅचरल ड्रेनेज टू थ्रोट. तुम्हाला आयुष्यात कधी डोळ्यामध्ये औषध घालायची वेळ आली आहे का बघा. पण आपण झोपलोय, आपल्या डोळ्यामध्ये जर औषध घातलं तर ते बरोबर घशात येतं, आपल्याला असं ते लगेच जाणवतं. त्याला एक ड्रेनेज पाईप आहे टू द थ्रोट, through which the progeny viruses are carried out to throat and cause the respiratory tract infection. म्हणजे डोळ्यामधून हे ट्रान्समिशन कसं होतं तर आपल्या डोळ्यामध्ये आतल्या बाजूला एक ड्रेनेज आहे, एक ड्रेनेज सिस्टीम आहे टू थ्रोट. आणि त्यामुळे ते जे प्रोजेनी व्हायरसेस आपल्या डोळ्यामध्ये वाढले तर त्या ब्रेन पाईप मधून ते थ्रोट मध्ये जातात आणि मग आपल्याला रेस्पिरेटरी ट्रॅक्ट इन्फेक्शन होतं. Little information is available about this type of spread. या पद्धतीने स्प्रेड कसा होतो याची माहिती थोडीशी कमी आहे. But there is a report of infection that resulted when frozen chicken was being dismembered and the particle flew into the cook's eye and got infected. एक फ्रोझन चिकन आहे, त्याच्यावर काही व्हायरसेस जर स्प्रे असतील स्टोअर केलेले किंवा ते झालेले, तेव्हा ती कोंबडी तिचं डिसमेंबर्ड म्हणजे त्याचं वरचं कव्हरिंग सगळं काढून टाकत असताना, ते कट करत असताना त्याचा छोटासा तुकडा एखाद्या कुकच्या डोळ्यामध्ये गेला आणि त्याला ते इन्फेक्शन झालेलं आहे असं एक्सपेरिमेंटली दाखवून दिलेलं आहे. Another variation of the standard respiratory transmission is the large aerosol droplet that land or settle on the solid surfaces. कधी कधी बरेच वेळेला लार्जर, मगाशीच मी सांगितलं, लार्जर ड्रॉपलेट काय होतात, सेटल होतात पटकन सरफेस वर. बेड कव्हर असतील, क्लोथ्स असतील किंवा सरफेस सॉलिड फ्लोअर्स खालचे असतील. And then transferred from finger of the individual to conjunctiva or directly to the nose. मग समजा आपण ह्या बेडवर बसलेलो आहोत, समजा पेशंटला भेटायला गेलो, त्याच्या स्निझिंग कफिंग मध्ये काही लार्जर साईज ड्रॉपलेट आहेत, त्याच्या बेड कव्हरवर ते सेटल झालेले असतील. आपण त्याला भेटायला तिथे गेल्यावर आपला हात त्या भागाला लागला तर त्या हातामधून आपण डोळा चोळला किंवा नाकात बोट घातलं गेलं, तोंडात बोट घातलं गेलं, directly it get infected. The dynamics of aerosol infection, that is the power, how it is transmitted, have been studied in detail by military. त्यांनी मिलिटरीनी ह्याच्यामध्ये फार मोठा अभ्यास केलेला आहे. फ्रॉम बायोलॉजिकल वॉरफेअर पॉइंट ऑफ व्ह्यू, आपल्याला व्हायरसेस हे बायोलॉजिकली बायो वेपन म्हणून वापरता येतील का, बायो वॉर करता येईल का, हे मिलिटरीमध्ये फार मोठा अभ्यास झाला. स्टडी शोड दॅट द पॅटर्न ऑफ ट्रान्समिशन इज हायली कॉम्प्लेक्स and it is found that there are many Germany just under consideration factor. म्हणजे हा अजून आपल्याला ह्याचा अभ्यास व्हायचा आहे. which are given below and it should be considered. किती वाजले बघते.
वेळ आपली संपलेली आहे. मी थांबते. याच्या पुढचं नेक्स्ट लेक्चरला बघूया. कुणाला काही शंका असेल तर कधी विचारा. आज कॉलेजला येताना ड्रेस कोड मध्ये सर्वांनी पाहिजे. मी स्टॉप करते शेअरिंग. Good morning, students. Am I audible to you? Yes, are you able to hear me? Yes, ma'am. Yes, ma'am. Okay. So in yesterday's lecture, we have gone through concept of unculturable microorganisms. What are the factors that contribute towards their unculturability and the reasons as well as strategies that are employed or strategies that are undertaken so as to analyze such kind of organisms. हा आपला एक पार्ट झालेला आहे. आपण हळूहळू आता अनकल्चरेबल बॅक्टेरिया पाहिले, त्याचे रिझन्स बघितले, त्यानंतर आपण कल्चर इंडिपेंडेंट मेथड्स बघणार आहे, डीएनए एक्सट्रॅक्शन मेथड्स बघणार आहे आणि मग मेटाजिनॉमिक्स. सो दिस इज द फ्लो ऑफ युअर सिलेबस. टुडे आय विल बी कंडक्टिंग लेक्चर इन रिगार्ड टू वेरियस एक्सट्रॅक्शन मेथड्स ऑफ टोटल डीएनए फ्रॉम द हॅबिटॅट. जो मायक्रोबियल डीएनए आहे हॅबिटॅट मधून, आपण तो एक्सट्रॅक्ट करून अनालाइज कसा करू शकतो, त्याच्या वेगवेगळे मेथड्स कुठले आहेत. बरेचसे काही मेथड्स तुम्ही ऑलरेडी लॅबमध्ये यूज करता, तुमच्या रेग्युलर प्रॅक्टिकल्स असतील त्यावेळेस जेव्हा तुम्हाला डीएनए आयसोलेशन वगैरे आहे, अशा प्रॅक्टिकल्स दरम्यान एखाद दुसरी मेथड तुम्ही यूज केलीही असेल. आपण आज सगळ्या मेथड्स बघणार आहोत आणि त्यानंतरचा जो आपला पार्ट असणार आहे तो हा डीएनए एक्सट्रॅक्ट केल्यानंतर ज्या काही टेक्निक्स यूज केल्या जातात, कल्चर इंडिपेंडेंट टेक्निक्स आहेत, त्यामध्ये पीसीआर आहे, पॉलिमरेज चेन रिॲक्शन किंवा डीजीजी डीनॅचरिंग ग्रेडियंट जेल इलेक्ट्रोफोरेसिस असेल किंवा टीजीजी आहे. तर अशा सगळ्या मेथड्स आपण बघणार आहोत. But before moving on to that, we are going to go through some aspects regarding DNA extraction methods. Just a minute. Yes, am I audible to you? I'll be starting with my screen presentation. If it is not visible to you, let me know, okay?
Yes, is the screen visible to you? Yes, ma'am. Yes. Just a minute. I guess there is some. Just a minute. Yes, so we are today going to go through some of the DNA extraction methods, and then in the upcoming lectures, we are going to go through various techniques that are used for analyzing such kind of DNA that has been extracted from the habitat. But before moving on to extraction methods, there are certain steps that are followed for this entire process. So, as is quoted in the text, I'm sure you'll be able to. Yes. So, principle behind DNA extraction, what it consists is disruption of cytoplasmic and nuclear membrane. साहजिकच आहे आपल्याला DNA extract करायचा आहे. So, whenever you're going to do this, there has to be destruction of cytoplasmic and nuclear membrane, then separation and purification of DNA from various other components of the cell lysate such as lipids, proteins and nucleic acids. साहजिकच आहे तुम्हाला डीएनए स्ट्रक्चर झालेला आहे बऱ्यापैकी डीएनए सोबत आणखी जे काही प्रोटीन्स असतात अलाइड प्रोटीन्स आहेत लिपिड्स आहेत त्याचं सेपरेशन होणं गरजेचं आहे आणि मग प्युरिफाईड फॉर्म मध्ये जेव्हा आपल्याला डीएनए मिळणार आहे त्यानंतर मग आपण त्याचं अनालिसिस करू शकतो. सो दीज आर सर्टन principles which are followed while extracting the DNA from sample. Now, since we are concerned with microbial DNA, we are going to go through certain techniques that are utilized for DNA extraction. आता इथे जर आपण बघितलं तर right from 1955, which kind of techniques have been utilized for DNA extraction? They have just compiled all those techniques and they have mentioned
advantages and disadvantages of each of these techniques. So if we see size exclusion chromatography, ion exchange chromatography, ETBR CaCl gradient, that is cesium chloride gradient centrifugation आहे, affinity chromatography आहे. So all these are based on the principle of chromatography. ह्या टेक्निक्स जवळजवळ 1970s पर्यंत यूज होत होत्या. त्यानंतर ऍडव्हान्समेंट झाले. देन अल्कलाइन एक्स्ट्रॅक्शन आहे, सिलिका मेट्रायसिस आहे, सॉल्टिंग ऑफ मेथड आहे जी आपण लॅबमध्ये पण करतो. त्यानंतर सीटॅब एक्स्ट्रॅक्शन आहे, फिनॉल फ्लोरोफॉर्म किंवा मॅग्नेटिक बीड्स यूज करून आपण extraction करू शकतो. So all these are different kinds of methods that are used for DNA extractions, which we will be seeing one by one. आता इवन फिल्टर जी आपण आता रिसेंटली यूज करतो and that we are going to get acquainted with. So chromatography based DNA extraction method, as we have discussed, or in that table they have mentioned different kinds of chromatographic techniques. साइज एक्सक्लूजन क्रोमॅटोग्राफी जी पद्धत आहे, प्रोसेस आहे, त्याच्यामध्ये मॉलिक्युल्स दे आर सेपरेटेड. साहजिकच आहे, ऑब्वियस आहे, नावातच आहे साइज एक्सक्लूजन. सो दॅट इज मॉलिक्युल्स आर सेपरेटेड अकॉर्डिंग टू मॉलिक्युलर साइज अँड शेप. सो आता काय केलं जातं, सॅम्पल जेव्हा अप्लाय केलं जातं आणि कॉलम थ्रू पास केलं जातं, म्हणजे स्मॉल मॉलिक्युल्स आहेत, mRNA असेल, प्रोटीन असेल, they are going to enter through small pores or through channels of the beads. पण DNA जो आहे तो एक्सक्लूड केला जातो, because obviously DNA will be having larger volume, it will have large size as compared to all different proteins that are attached with the DNA, and consequently you will be able to elute that DNA from the column, and the smaller molecules that get मॅम absorbed. Yes, आव- आवाज कट होतोय. I might be facing some internet connectivity issue this side, but let me know if you have missed something. I'll be repeating this part. Yes, we are going through size exclusion chromatography for separation of genomic DNA. तर त्यामध्ये बेसिक प्रिन्सिपल काय आहे की सेपरेशन जे आहे ते मॉलिक्युलर साईज आणि शेप वर डिपेंडेंट आहे. आणि साईज एक्सक्लुजन लक्षात घ्यायचं, साईज इन्क्लुजन एक्सक्लुजन, त्यामुळे जो मॉलिक्यूल आहे इंटरेस्टचा, दॅट इज इन आर केस इट इज DNA. सो बेसिकली ऑल अदर मॉलिक्युल्स दॅट आर less in size than DNA or smaller in size than DNA, they just get into the column, or they are going to get absorbed in the small pores and beads of the column in the chromatography, whereas DNA being larger in size is going to get eluted from that matrix. So इथे जसं दिलेलं आहे आपण बघतो, अतिशय सोप्या पद्धतीत एक्सप्लेनेशन आहे, त्यामुळे मी ही नोट तुमच्यासाठी प्रिफर करते आहे. जेल फिल्ट्रेशन क्रोमॅटोग्राफीचा एक प्रकार आहे. त्याच्यामध्ये आपण DNA containing sample, it is simply passed through the chromatography column. So this column is going to contain porous beads which are composed of polyacrylamide, dextran or agarose. So when sample is applied, to the top of this column, chromatographic column, ज्याच्यामध्ये पॉलीक्रेलमाइड किंवा अगॅरोस किंवा डेक्स्ट्रोनने बनलेले पोरस बीट्स आहेत, याच्या थ्रू जेव्हा तुम्ही सॅम्पल रन करणार आहे, DNA containing sample, at that time what will happen, all the small molecules such as mRNA or proteins, they are going to get into the column within the small pores or through the channels of the beads. But the DNA, which will be relatively larger,
is going to get eluted. It will not be entering the beads, and so it is going to readily pass through the matrix, and so it can be eluted from the column. आता साईज एक्सक्लुजन क्रोमॅटोग्राफी काय आहे, कधी यूज केली जाते, when the substances are sensitive to alterations in pH and metal ions. अतिशय थोडक्यात तुम्हाला जे गरजेचं आहे त्या त्या टेक्निकमध्ये कळणं, त्याचं बेसिक प्रिन्सिपल, त्याचे ॲडव्हान्टेजेस, त्याचे लिमिटेशन्स आपल्याला इथे एकदम सोप्या भाषेत दिलेले आहेत. आय होप इवन इफ माय व्हॉइस इज नॉट getting to you properly, you're following the position of my cursor so that whenever you take the screenshot, you'll be able to at least relate as to what we have gone through the lecture. Am I clear and audible to all of you? ऐकू येते का व्यवस्थित? हो मॅम. आवाज कट होतोय. I guess I'm facing internet connectivity issue. तरी सुद्धा मी व्हिडिओ ऑफ करून ठेवला त्या कारणासाठीच की रेंज नीट येईल आणि आपल्याला जास्त. बट स्टील do follow position of cursor so that you will get to know what is being discussed in the lecture. Okay. So another chromatographic based technique is ion exchange chromatography. So in this, what is done? Column is first equilibrated with the solution containing DNA anion exchange resin. आता मी हे जिस्ट देते प्रत्येक टेक्निकची ह्या कारणास्तव, कारण हे जे काही क्रोमॅटोग्राफिक टेक्निक्स आहेत ते कुठे ना कुठे तुम्ही त्याचे प्रिन्सिपल किंवा त्याचे कॉम्पोनंट्स हे आधी टीवाय लेवल पर्यंत कुठे ना कुठे तुम्ही हे शिकलेला आहात, पण त्याचा उपयोग डीएनए एक्सट्रॅक्शन मध्ये कसा केला जातो ते आता सध्या आपण बघतो. सो if we consider ion exchange chromatography for DNA extraction, how it is done is that chromatographic column is equilibrated with DNA anion exchange resin. And this property of DNA anion exchange resin is that it will selectively bind the DNA with its positively charged DEAE group. हे त्याच्या पाठीमागचं प्रिन्सिपल आहे, हे लक्षात घ्या. जो क्रोमॅटोग्राफिक कॉलम आहे, it is going to have this resin component which is containing or composed of positively charged diethyl amino ethyl cellulose. कारण आपल्याला माहिती आहे की डीएनए जो आहे, it is overall going to have negative charge. So DNA is retained in the column, whereas the cellular components like proteins and lipids, carbohydrates, RNA, it is eluted with medium salt buffers. त्यामुळे काय होतं, हे जे पॉझिटिव्हली चार्ज डीईए ग्रुप आहे अनायन एक्सचेंजचा, त्या वेळेस काय होणार आहे, जो सॅम्पल मधला टोटल डीएनए आहे तो कॉलम मध्ये राहणार आहे due to the interaction between positively charged DEA group. And so all other components, they are simply going to get eluted from the column. So this method is utilized for extraction of DNA. Very simple to perform as compared to other techniques, and they yield very high quality DNA. सो ही एक मेथड आहे, क्रोमॅटोग्राफिक बेस्ड मेथड आहे. लक्षात येते का की खूप फास्ट होते? आर यू फॉलोइंग? लक्षात येतं का? MSc 1 आहात का? लक्षात येतंय का?
आहात का? लक्षात येतंय का? So next technique that we are going to go through is anion exchange, affinity chromatography. Anion exchange आपण बघितलेला आहे ज्याच्यामध्ये पॉझिटिव्हली चार्ज डीएनए अनायन एक्सचेंज रेझिनचा उपयोग होतो. आता अफिनिटी क्रोमॅटोग्राफी अतिशय सोपं आहे. त्याचा प्रिन्सिपल आपल्याला माहिती आहे की स्पेसिफिक जे इंटरॅक्शन्स असतात ते युटिलाइज केले जातात अफिनिटी क्रोमॅटोग्राफीमध्ये. सो बेसिक प्रोटोकॉल इज use of oligo on DT or oligonucleotides or other substances which are going to form specific interactions with nucleic acids and allow their separation from the cell lysis. तर हा जो अफिनिटी क्रोमॅटोग्राफीचा प्रकार आहे, ही प्रोसेस आहे, ती बेसिकली mRNA सेपरेशनसाठी यूज केली जाते. व्हेरी good quality or quantity of nucleic acid is obtained using affinity chromatography. त्याच्यामध्ये आपल्याला बेसिक प्रिन्सिपल एवढंच लक्षात ठेवायचं आहे की affinity chromatographyचं जे बेसिक प्रिन्सिपल आहे की molecules which are going to have specific interaction with our molecule of interest, especially in our case DNA. तर DNA सोबत जे कॉम्प्लिमेंटरी बाइंड होणार आहेत अशा प्रकारचे मॉलिक्युल्स आपण यूज करतो अफिनिटी क्रोमॅटोग्राफीमध्ये. अँड दिस इज वन टेक्निक दॅट इज यूज फॉर डीएनए एक्सट्रॅक्शन. नेक्स्ट इज ETBR CSCL ग्रेडियंट सेंट्रिफिकेशन मेथड. हे लावून घ्या, दार लावून घ्या, लेक्चर सुरू आहे. Yes, am I audible to you, students? मिस क्लिअर आवाज ऐकू येत नाहीये. मी परत एकदा लेफ्ट होऊन परत जॉईन होऊन बघते. मे बी देन वी कॅन ट्राय वन्स. Yes. Students, am I audible to you? हा मिस. Let me know if you are not able. So I'll be starting with my screen presentation. So we are right now going through ETBR CSCL gradient centrifugation method. आतापर्यंत आपण क्रोमॅटोग्राफी बेस्ड डीएनए एक्सट्रॅक्शन मेथड्स बघितल्या. त्याच्यामध्ये साईज एक्सक्लुजन पाहिलं, आयन एक्सचेंज पाहिलं, अफिनिटी क्रोमॅटोग्राफी त्याचं बेसिक प्रिन्सिपल आणि कुठले मॉलिक्युल्स यूज केले जातात
स्पेसिफिक इंटरॅक्शनसाठी डीएनए सोबत ते आपण बघितलं. आता आपण बघतोय इथिडियम ब्रोमाइड सीझियम क्लोराइड ग्रेडियंट centrifugation method. So in this, what is done is DNA is mixed with cesium chloride solution and ultracentrifugation is carried out for more than 10 hours. With centrifugation, as we know, की DNA जो आहे तो सेपरेट होतो depending on the density. So depending on the DNA types varying by density, more than one DNA bands are going to appear when isopycnic point is reached. So what happens, ATBR being the intercalating agent, gets incorporated in non-supercoiled DNA molecules. And so सुपरकॉइल डीएनए जो आहे तो लोअर डेन्सिटीज मध्ये आपल्याला बघायला मिळतो. साहजिकच आहे, ईटीबीआर इंटरकॅलेटिंग एजंट आहे, नॉन सुपरकॉइल डीएनए मॉलिक्युल्स मध्ये इनकॉर्पोरेट झाल्यामुळे त्याची डेन्सिटी वाढणार आहे आणि त्यामुळे त्याची डेन्सिटी वाढल्यामुळे तो आपल्याला सुपर नटंट मध्ये मिळणार नाही. लोअर डेन्सिटी मध्ये जो सुपरकॉइल डीएनए आहे दॅट विल बी there in the supernatant after centrifugation. So this location of DNA can be easily done with the use of ultraviolet light. आणि जेव्हा केव्हा तुम्हाला डीएनए प्रेसिपिटेट फॉर्म मध्ये प्युरिफाय करून घ्यायचं असेल त्यावेळेस ईटीबीआर आणि सीझियम क्लोराइड हे रिमूव्ह केलं जातं. सो ग्रेडियंट सेंट्रिफिकेशन मेथड मध्ये काय करतात याचं बेसिक प्रिन्सिपल आपल्याला इथे व्यवस्थित माहित असणं गरजेचं आहे. ह्याचा एक लिमिटेशन या मेथडचं असं आहे की मटेरियल सोर्स जो आहे तो खूप जास्त लागतो. त्यामुळे ते एक लिमिटेशन आहे की टाइम कन्झ्युमिंग आहे, कॉम्प्लिकेटेड आहे आणि अल्ट्रा सेंट्रिफिकेशन करणं गरजेचं असल्यामुळे थोडंसं इथे लिमिटेशन ईटीबीआर सीएससीएल ग्रेडियंट सेंट्रिफिकेशन मेथडला आहे. पण त्यामध्ये लक्षात ठेवायचं एवढंच आहे की सीझियम क्लोराइड सोबत डीएनए सॅम्पल मिक्स केलं जातं अँड ETBR, which is DNA intercalating agent, it is used for overall separation based on density. So that is one method. And then next, which we are going to see is in regard to alkaline extraction. मी सगळ्या मेथड्सची जिस्ट देते, बऱ्याचशा मेथड्सचे प्रिन्सिपल तुम्ही या आधी शिकला आहे. So if you have any doubt you can ask in between also. So alkaline extraction method, in this sample is suspended in alkaline solution which is going to contain NaOH and SDS detergent. Now this SDS detergent, as we all know, is going to cause protein denaturation. So alkaline condition selectively denatures chromosomal DNA and which obviously has higher molecular weight and as compared to plasmid DNA. And this plasmid DNA, since it is not denatured, it remains double stranded. त्यामुळे काय केलं जातं, potassium acetate is added to neutralize this entire solution and the DNA, chromosomal DNA, which has been denatured with the help of SDS, is going to again renature and there will be formation of precipitate. So प्लाझ्मिड डीएनए जो आहे, जो की सुपरनटंट मध्ये आहे, तो सेंट्रिफ्युगेशन आपण रिकवर करू शकतो. सो basically this alkaline extraction is relatively easy as compared to ETBR CSCL gradient centrifugation. And here what is done is quality or property of SDS to denature the protein and then
neutralization with the help of potassium acetate, which is going to allow renaturation of chromosomal DNA. And ह्याच्यामध्ये बेसिक काय होतं, प्लाझ्मिड डीएनए जो आहे, जेव्हा तुम्ही जिनोम अनालिसिस करता, डीएनए एक्सट्रॅक्ट करता, साहजिकच आहे बॅक्टेरियल सेलमध्ये प्लाझमिड्स जे काही आहेत एक्स्ट्रा क्रोमोझोमल डबल स्ट्रँडेड न्यूक्लिक ऍसिड डीएनए मॉलिक्युल्स जे आहेत ते आणि क्रोमोझोमल डीएनए एकत्र मिक्स्ड फॉर्मॅटमध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर अशा वेळेस हे सेपरेट आउट करण्यासाठी आणि फक्त क्रोमोझोमल डीएनए मिळवण्यासाठी आपण अल्कलाइन एक्सट्रॅक्शन कॅरी आउट करतो. So that is one of the basic property which is exploited in alkaline extraction of the DNA. Are you following? लक्षात येत आहे का? Yes, madam. Yes. Silica matrices is then next method which we are going to go through. So there is very high affinity between silicates and DNA. This was studied earlier. So this technique is based on the principle of selective binding of negatively charged DNA with the silica surface. If you are not able to hear me clearly, please follow the position of cursor. सिम्पली ह्याच्यामध्ये काय केलं जातं, मॅट्रिक्स किंवा मॅट्रायसेस जे सिलिकाने बनलेले आहेत ते वापरले जातात. Silica surface is covered with positively charged ions, and as we all know, DNA is negatively charged. It is going to go and bind to the silica surface covered with positively charged ions. त्यामुळे काय होतं, डीएनए हा टाइटली बाउंड राहतो सिलिका सरफेस किंवा मेट्रायसेसला, आणि बाकीचे जे सेल्युलर कंटॅमिनंट्स आहेत दे आर गोइंग टू गेट वॉश्ड ऑफ before the extraction of DNA is carried out or elution of DNA is carried out from the silica particles. So for this elution, what is used is just EDTA or distilled water. ह्याचे पण बरेचसे मॉडिफिकेशन्स आहेत आणि त्याच्यामध्ये एक आहे ते हायड्रेटेड सिलिका मॅट्रिक्स फॉर DNA extraction. That is one modification, but the basic principle is going to remain the same. That is simply adsorption of DNA particles on silica matrices which are covered with positively charged ions. त्यामुळे स्पेसिफिक इंटरॅक्शन एक्सप्लॉइट करणारी ही आणखी एक मेथड आहे. जसं आपण आयन एक्सचेंज क्रोमॅटोग्राफी बघितलं, अफिनिटी क्रोमॅटोग्राफी बघितलं, तसं सिलिका मेट्रायसेस they are also exploiting the property of negatively charged DNA molecule interaction with positively charged ions. So that is one of the methods that is used for extraction of DNA. So very simple, fast to perform and cost efficient, which is producing high quality DNA and is employed for automation as well. त्याच्यामध्ये commercially available kits आहेत that are using silica matrices. So some of the names have been mentioned over here. Thermo Fisher Purelink Genomic DNA Extraction Kit आहे किंवा QIGEN DNA Easy Blood. Such kind of commercial kits are available, but major limitation of silica matrices is that it cannot be reused because resins that are used in anion exchange method जे काही रेझिन्स आपण अनायन एक्सचेंज मध्ये वापरतो तसं आपण परत परत यूज नाही करू शकत. सिलिका मॅट्रिसेस एकदा वापरले की एकदा वापरून ते आपल्याला डिस्कार्ड करावा लागतो. सो दॅट इज वन ऑफ द मेजर लिमिटेशन, or else the method is very easy. Then coming on to salting out method, non-toxic DNA extraction method.
So the DNA which is containing sample is added to lysis buffer containing NaCl, rich HCl, EDTA, then SDS and proteinase K. So this mixture is incubated for at 55 to 65 degrees Celsius, and then almost about 6 molar of saturated NaCl it is added, and the mixture is shaken for 15 seconds prior to centrifugation. And after centrifugation, this high salt concentration, it reduces the protein solubility and it causes the precipitation of protein. So DNA which is in the supernatant is pipeted out in the fresh tube and is then precipitated using ethanol. So salting of method सोपी मेथड आहे अतिशय. यूज काय काय केलं जातं हे तुमच्या लक्षात राहणं गरजेचं आहे. Whenever you are describing the salting out method, even if you don't remember exact concentrations of the different chemicals that are used, at least try to remember the names of different components or different chemicals that are used in this method. त्यामुळे आपल्याला जेव्हा तुम्ही डिस्क्राईब करत असाल सॉल्टिंग ऑफ मेथड, you have to mention NaCl, tris HCl, EDTA, then SDS, proteinase K, because all these components are major contributor towards success of salting out method. So this mixture, how it is incubated, at what temperature it is incubated, and how the high salt concentration is going to cause precipitation of proteins. So naturally, the DNA which is present in the supernatant is taken out and it is purified using ethanol. So this is one of the method which is used for extraction of DNA. येतंय का लक्षात की खूप फास्ट होतंय? आर यू फॉलोइंग? So another method is CTAB extraction, that is cetyl trimethyl ammonium bromide extraction. So CTAB extraction, in this method what is done, DNA containing samples, they are added to 2% CTAB in alkaline pH. So what happens at very low ionic strength, the extraction buffer is going to precipitate the DNA and acidic polysaccharides from rest of the cellular components. So solution with high salt concentration is removed from the DNA from acidic polysaccharides, and then precipitate is going to be obtained which is containing CTAB. So एक्स्ट्रॅक्शन जे DNA एक्स्ट्रॅक्शन आहे ह्या पद्धतीने केलं जाणार आहे ते बेसिकली प्लांट्स आणि बॅक्टेरिया मधून ज्यांच्यामध्ये हाय अमाउंट ऑफ पॉलिसॅकराइड इट इज प्रेझेंट, such kind of DNA extraction basically is carried out using CTAB extraction method. जो DNA आपल्याला मिळणार आहे तो नंतर प्युरिफाय केला जातो युजिंग अल्कोहोल किंवा फिनॉल, क्लोरोफॉर्म. सो बेसिकली व्हॉट इज डन, पॉलिसॅकराइड्स, ऍसिडिक पॉलिसॅकराइड्स बरोबर मिक्स असलेला जो DNA आहे तो एल्युट केला जातो when dissolved with CTAB. So परत एकदा आपण जर बघितलं, whenever you are compiling your answer, you have to mention the principle behind each of these extraction techniques. So परत एकदा बघा, in low ionic strength or concentration, what is going to happen is DNA and acidic polysaccharides, they are going to separate out.
in this CTAB containing solution. After this extraction, जे cellular components किंवा contaminants आहेत ते separate out झाल्यानंतर CTAB solution मध्ये तुम्हाला DNA acidic polysaccharides बरोबर mixed format मध्ये मिळतो. मग त्यावेळेस तुम्ही काय करणार आहात? हा जो पूर्णपणे DNA मिळालेला आहे, it is removed from acidic polysaccharides and this DNA is then purified using alcohol or phenol chloroform. So these are the different steps that are followed during cetyl trimethyl ammonium bromide extraction. I hope you are following. आहात का? MSc1 आहात का? हो मिस. Another is phenol chloroform method. So in this, cells are treated with lysis buffer, which is going to contain detergents such as SDS, and this SDS is going to act on cell membranes and nuclear envelope, get it dissolved. So there will be exposure of your genomic or chromosomal DNA. Other components used are TRIS, ADTA, NaCl. So phenol chloroform isomyl alcohol reagent is added in the specific ratio 25 as to 24 as to 1. So both phenol and SDS, they are going to denature the proteins, and isomyl alcohol is going to prevent emulsification. So this is going to enable the genomic DNA or total DNA to form precipitate. ही property exploit केली जाते phenol chloroform extraction मध्ये. So firstly we have seen how SDS or phenol, they are going to play role in denaturation of protein, and how isomyl alcohol is going to prevent or is going to enable precipitation of DNA. The contents which are obtained, they are mixed to form biphasic emulsion, and this biphasic emulsion is followed by vortexing. So DNA जर extract केला जातो त्यावेळेस if it is containing less than 10 kb or DNA that is to be extracted, the content is very less than 10 kilo base pairs, or between 10 to 30 kilo base pairs, the contents are mixed to form biphasic emulsion. आणि vortex केल्यानंतर आपल्याला DNA molecules मिळतात. So this emulsion, it separates two phases. The upper aqueous phase is composed of DNA which is dissolved in water, and the bottom phase is going to contain organic solvents and cellular components like proteins. त्यामुळे biphasic emulsion मध्ये जेव्हा तुम्हाला components मिळणार आहेत त्यावेळी तुम्हाला DNA हा aqueous phase मध्ये water मध्ये dissolve झालेला वरच्या किंवा upper layer मध्ये तुम्हाला मिळतो, and this portion is then transferred to the fresh tube and is then purified. So this is how the phenol chloroform method is employed. Chloroform, as is mentioned, it increases the density of organic phase and it prevents phenol from inverting into aqueous phase. So chloroform, it is used to preserve DNA from degradation due to action of phenol. So different protocols are employed while using such kind of method. After DNA is obtained, it is concentrated with ethanol precipitation and addition of sodium acetate solution. So this is how the entire process is carried out.
then pellet is washed with cold 70% ethanol to remove or to eliminate excess salt from DNA, and the DNA pellet is again centrifuged. So this pellet after centrifugation is dried and resuspended in distilled water or aqueous buffer. त्यामुळे आपण जेव्हा फिनॉल क्लोरोफॉर्म मेथड इव्हन लॅबमध्ये तुम्ही कदाचित कराल किंवा रादर तिऱ्या लेवलला कधी केलीही असेल DNA extraction method. So very useful and considered as gold standard for DNA extraction. This is used for extracting DNA from blood or suspension culture or tissue homogeneity. त्यामुळे कुठलं सुद्धा हॅबिटेट असेल किंवा सॅम्पल असेल that sample can be efficiently processed with the use of phenol chloroform DNA extraction method. Commercially available kit, if you take into consideration, is Thermo Fisher Easy DNA that is utilized for phenol chloroform method of DNA extraction. Yes. Next is SDS proteinase K. आहात का सगळे? कळतंय का? MSc 1 आहात का? Yes, Yes, ma'am. madam. Yes. So SDS proteinase K, as is quoted over here. So proteinase K is serine protease, and in this method, DNA extraction method मध्ये काय केलं जातं? Proteinase K is added and along with SDS. So SDS, as we all know, again and again, its function is described. It dissolves the cellular membrane and nuclear envelope, and it also denatures and unfolds the proteins. Now these denatured and unfolded proteins, they are exposed to the protease activity of proteinase K. त्यामुळे काय होणार आहे, एसडीएस प्रोटीनेस के एक्स्ट्रॅक्शन मेथड जेव्हा एम्प्लॉय केली जाते, युटिलाइज केली जाते डीएनए एक्स्ट्रॅक्शन मध्ये, पहिल्यांदा एसडीएस चे ऍक्शन होणार आहे, प्रोटीन्स डिनेचर होणार आहे. ते जे डिनेचर झालेले प्रोटीन्स आहेत ते आर सिम्पली नाव अवेलेबल फॉर द प्रोटीज ऍक्टिव्हिटी ऑफ प्रोटीनेज के. So this solution is incubated for almost 18 hours at 50 to 60 degrees Celsius, and then it is used to extract DNA using phenol chloroform or salting out method. So that is one pre-treatment kind of thing that is done using SDS and proteinase K. So it is one of the methods that is employed for DNA एक्स्ट्रॅक्शन. सोप्या मेथड आहे, त्याचं प्रिन्सिपल आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. आणि एवढ्या सगळ्या मेथड्स बघत असताना प्रत्येक एका मेथडवर एक एक पेज बघणं अपेक्षित नाहीये. प्रिन्सिपल अँड हाऊ इट इज युटिलाइज फॉर डीएनए एक्स्ट्रॅक्शन दॅट इज रिक्वायर्ड. त्यामुळे मी हे पटपट जस्ट मध्ये घेत आहे, पण तुम्हाला जर कुठल्याही मेथडमध्ये काही डाऊट असेल यू कॅन आस्क. So we are moving on to the next method, that is silica column based DNA extraction method. In this method, lysis buffer, as we all know, is going to contain ADP, HCl, then SDS, proteinase K. So all these are added to the sample. This sample containing DNA is going to be incubated for about an hour at 60 degrees Celsius, and then the mixture is added to the tube which is going to contain silica gel. इथे लक्षात घ्या, आपण सिलिका कॉलम बेस्ड डीएनए एक्स्ट्रॅक्शन मेथड बघतोय, ज्याच्यामध्ये लायसिस बफर मध्ये डीएनए सॅम्पल आपण मिक्स केलेला आहे. त्यासोबतच त्याच्यामध्ये एसडीएस आहे, प्रोटीनेस के आहे, एसडीएस सेल मेम्ब्रेनला डिनेचर करणार आहे,
जे रिनेचर झालेले प्रोटीन्स आहेत त्याच्यावर प्रोटीनेज के आपली प्रोटीज ऍक्टिव्हिटी करणार आहे आणि त्यानंतर हे जे इन्क्युबेट करून झाल्यानंतर सॅम्पल आहे ते सिम्पली ट्रान्सफर टू सिलिका जेल and then phenol chloroform is also added and this mixture is shaken vigorously and then further centrifugation is carried out. So what happens in this, the proteins and organic phase beneath or below silica column, it is going to uh, entirely trap proteins or organic phase. जे कंपोनंट्स आहेत त्याच्यामध्ये प्रोटीन्स जे इतर प्रोटीन्स डीएनए सोबत आहेत ते पूर्णपणे आपल्याला एक्वायर करता येतात ह्या ॲक्वेस किंवा ऑर्गॅनिक फेजमध्ये आणि ॲक्वेस लेअर जो आहे त्याच्यामध्ये डीएनए असणार आहे हा जो लेअर आहे इट इज गोइंग टू बी अबाउट द लेअर ऑफ जेल पॉलिमर. So this DNA containing aqueous layer is then transferred to nucleus and it is then dissolved in P buffer. So ह्या सिलिका कॉलम बेस्ड डीएनए एक्सट्रॅक्शन मध्ये लक्षात ठेवण्यासारखं काय आहे तर हा जो ऑर्गॅनिक फेस आहे सिलिका कॉलम मध्ये त्याच्यामध्ये सगळे इतर प्रोटीन्स आणि कंपोनेंट्स हे ट्रॅप होणार आहेत आणि त्याचा सर्वात ॲक्युएस लेअर जो वरती आहे जो जेल पॉलिमरच्या वर असणार आहे ह्या ॲक्वेअस लेअरमध्ये तुमचा जिनॉमिक डीएनए असणार आहे आणि दॅट डीएनए इज देन अगेन ट्रान्सफर्ड टू न्यू ट्यूब अँड देन इट इज dissolved in tea buffer. So silica gel, one of the advantage is it is preventing physical contact of the DNA with toxic reagents and DNA yield that has been obtained is almost 40% higher than the usual organic solvent-based DNA extraction method. So this is one of the advantage of silica gel extraction method which is used for DNA extraction. The magnetic beads आपण बघणार आहे त्या magnetic beads कशा यूज केल्या जातात DNA extraction साठी. So here if you see the basic principle of using magnetic beads for DNA extraction is magnetic nanoparticles, they are coated with DNA binding antibody or any kind of DNA binding polymer which has specific affinity to DNA. So इथे सुद्धा specific interactions जे DNA चे असतील ते explore केले जातात. This magnetic beads, they are composed of magnetite or magnetite at the core and the surface substances which are used include silica and functional groups such as sulfate and hydroxyl groups. So magnetic beads च्या कोर जर आपण कंपोजिशन बघितलं मॅग्नेटाइटनी बनलेला आहे त्याचा जो सरफेस आहे तो आयदर इट इज कंपोज्ड ऑफ सिलिका और डिफरंट फंक्शनल ग्रुप्स सच एज सल्फेट अँड हायड्रॉक्सिल ग्रुप्स. म्हणजे सेपरेशन आहे डीएनए which is bound to magnetic beads from the cell lysate. This separation is achieved by applying magnetic field at the bottom of the tube with the help of external magnets. त्यामुळे बीड्सच्या आहेत त्या ॲग्रिगेट होतात ट्यूबच्या बॉटमला आणि सुपरमधून जो आपल्याला मिळतो that is rinsed oil. So this magnetic pellet which is going to contain DNA is eluted with the help of ethanol precipitation method and this pellet is incubated to elute magnetic particles from the DNA. So ह्याच्यामध्ये बेसिकली मॅग्नेटिक बीड्स वर DNA सोबत स्पेसिफिक इंटरॅक्शन करू शकणारे अँटीबॉडीज किंवा पॉलिमर्स बाइंड केले जातात
And so cell lysate or sample which is containing DNA is going to get attracted towards these magnetic fields. There will be specific interaction, and this specific interaction is going to allow DNA to adhere to this magnetic beads, and the pellet which is obtained at the bottom of the tube is eluted with the help of ethanol precipitation method. आणि त्यानंतर हा जो DNA जो एल्यूट केला जातो तो प्युरिफाय करून आपण अनालाइज करू शकतो. सो दिस इज हाऊ द मॅग्नेटिक बीड्स दे आर यूज विथ द हेल्प ऑफ application of external magnetic field. One of the advantages which this use of magnetic beads involves is it does not involve use of forces, shear forces, which can damage the nucleic acid. जी integrity आहे nucleic acids ची ती मेंटेन करण्यासाठी मॅग्नेटिक बीड्स जास्त हेल्पफुल आहेत as DNA extraction method. Another is cellulose based paper. So cellulose is hydroxylated polymer which is going rather has very high binding affinity for DNA. So this is one technique that is used for DNA extraction. So these cellulose-based buffers, like Botman FTA cards, is an example of cellulose-based paper that is used for DNA extraction. It is impregnated with buffers, detergents, chelating agents, which is going to help in extraction of DNA. Impregnated त्याच्यावर ऍब्सॉर्ब केलं जातं पूर्णपणे त्या फिल्टर पेपरवर. त्यामुळे हे फिल्टर पेपर जसं आपल्याला अँटीबायोटिक डिस्क आपण बघतो किंवा यूज करतो लॅबमध्ये, तशाच प्रकारे आपल्याला ह्या सेल्युलोज पेपर बॉटमन FTA कार्ड्स जे आहेत त्याच्यावर बफर, डिटर्जंट किंवा चिलेटिंग एजंट्स जे आहेत ते इम्प्रेग्नेटेड असतात. जसं आपण अँटीबायोटिक डिस्क बघतो, अँटीबायोटिक इम्प्रेग्नेटेड असतात, तशाच प्रकारे हे जे कार्ड्स आहेत तसे हे कार्ड्स त्याच्यावर बफर किंवा डिटर्जंट आणि चिलेटिंग एजंट इम्प्रेग्नेटेड असतात. सो about 1 to 2 mm of the sample area is then removed using sterilized micropunch. Here if you see, and then the DNA extraction is carried out. It is very fast and convenient and it does not require profound laboratory expertise. That means it is very student friendly. लवकरात लवकर एक्स्ट्रॅक्शन आपल्याला करता येतं सेल्युलोज बेस्ड पेपरने. सो what remains is purification and concentration of the DNA that is obtained with the help of cellulose based paper. त्यामुळे जरी ती मेथड करायला सोपी आहे, एक्स्ट्रॅक्शन सोपं आहे डीएनएचं, पण जे डाउनस्ट्रीम प्रोसेसिंग आहे concentration and purification, so that is one of the tedious tasks and it remains as a limitation for this technique. So another technique which we are going to go through is Chelix 100 extraction. So Chelix resin is a styrene divinyl benzene copolymer and it is used to chelate metal ions. So here if you are following the position of my cursor, you will be able to see that Chelix resin, it is used to chelate metal ions that are going to act as cofactors for DNases. And these cofactors, they are going to have immunodiacetic acid groups. त्यामुळे incubation नंतर 5% Chelix solution and protease T is used to degrade the DNases. So if you see,
DNases are going to act on DNA. So in order to degrade these DNases, Chelix solution and protease K solution is used. So then the sample is boiled in 5% Chelix solution to lyse the remaining membranes as well as to denature the proteins and DNA. What telex does, it prevents DNA from being digested by DNases. त्यामुळे बॉइलिंग नंतर सुद्धा जे DNases राहिलेत, that means enzymes that degrade DNA or cause damage to DNA, all these enzymes are deactivated or damaged using or degraded using Chelix solution, and this is how DNA integrity is maintained. So single stranded DNA जो काही मिळणार आहे आपल्याला, that is concentrated from the supernatant with the help of centrifugation. So that is the use of Chelix 100 extraction method. There are many advantages like reduced risk for contamination and such kind of advantages though are mentioned. There is a lack of purification, which due to which this method is not as effective as other methods. So filter paper based आपण शेवटची मेथड आता बघणार आहोत, which is used to isolate DNA basically from plant sources. So spin plate, how it is composed of 96 well plate with a hole drilled at the bottom of each well, and this each well, it is going to contain a disc of Whitman filter paper. When samples which are treated with lysis vapor are filtered with centrifugation. So ही जी फिल्टर पेपर बेस DNA एक्सट्रॅक्शन मेथड आहे त्याच्यामध्ये आपण 96 वेल प्लेट यूज करतो. प्रत्येक वेलच्या बॉटमला एक होल ड्रिल्ड आहे आणि ह्या होलमध्ये तुम्हाला वॉटमन फिल्टर पेपर डिस्क पाहायला मिळेल किंवा तिथे प्लेस केलेली असते आणि ह्या वॉटमन फिल्टर पेपर थ्रू आपण जे सॅम्पल्स ट्रीट केलेले आहेत लायसिस पेपरचे ते फिल्टर केले जातात आणि देन आफ्टर सेंट्रिफ्युगेशन you can obtain the DNA. So this is one of the recently used filter paper based DNA extraction methods. So all these are different extraction methods that are used for DNA extraction from habitat. आता कुठल्याही प्रकारचं एन्व्हायरमेंटल जे सॅम्पल आहे ते आपण अशा वेगवेगळ्या पद्धती ट्रीट करू शकतो and then we can acquire the DNA and then we can process it. ह्या सगळ्यामध्ये very effective is phenol chloroform method that we have seen. So here we complete another point, that is DNA extraction methods, total microbial DNA extraction from environmental samples. Okay. आता आपण नेक्स्ट लेक्चर मध्ये कल्चर इंडिपेंडेंट मेथड्स बघणार आहोत. सो I have already posted this note on your Google Classroom. Go through it, very simple, easy to understand note. You have to remember basic principle of all these techniques, and in this, which is most widely used is phenol chloroform method. Okay. So we are going to stop over here. I hope today's lecture was clear to you. If you have any doubt in regard to any of the methods, you can ask me anytime. Okay. So study well. Good day to you. We shall stop over here.